अटॅक रक्त गोठल्यामुळे येतो. अटॅक ब्लॉकेजमुळे येत नाही. ते जर रक्तवाहिनीचा आतला थर, आतमध्ये त्याला एक एंडोथिलियम नावाची लेअर आहे, ती लेअर जर डॅमेज झाली ना तर ब्लड क्लॉट होतो. आणि ती लेअर डॅमेज होते 4 कारणांना. असं लाखो पेशंट मी तुम्हाला दाखवेन त्यांना ब्लॉकेजेस आणि अटॅक बिटॅक काही आलेले नाही. त्याच्यावर प्रचंड रिसर्च झालेला आहे आणि रिसर्चमधून हे सिद्ध झालेलं आहे की ब्लॉकेजेस म्हणजे हार्ट अटॅक असं समजायचं काहीही कारण नाही. हे इंटरनॅशनल अक्रेडिटेड रिसर्च आणि हे अतिशय जगभरात मान्य आहे. सर, म्हणजे 100% ब्लॉक असतानाही बायपास करायची गरज नाहीये. सरळ साधं गणित आहे. 100% ब्लॉकेज तुम्हाला आत्ताही आहेत असं धरून चाला एखाद्या पेशंटला. मग आता तुम्ही जिवंत आहात ना, याचा अर्थ हार्ट आत्ता काम करत आहे. मी मगाशी सांगितलं 5 लिटर रक्त देतंय. मग 5 लिटर रक्त देते, तुम्ही बायपास करून मिळवणार काय आहात? कोलेस्ट्रॉलसाठी गोळ्या खाणं ही एक चुकीची मेथोडॉलॉजी आहे. 80% कोलेस्ट्रॉल तुमचं शरीर बनवतं. का बनवतं? तर कोलेस्टेरॉल शरीराचा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्याला तुम्ही वाईट म्हणू नका. हे माझी स्किन, त्याच्या आतमध्ये रिब्स, त्या रिब्सच्या आतमध्ये अजून काय काय हार्टच्या भोवतीचं कव्हर, त्याच्या आतमध्ये थोडंसं पाणी भरून ठेवलंय की त्या हार्टला धक्का लागू नये म्हणून आतमध्ये हार्ट आहे. एवढं प्रोटेक्टेड आहे. मग या सेफ ठिकाणी बसलेल्या हार्टला डॅमेज कसा होतोय? तर तो डॅमेज कोण करू शकतो? तर तो फक्त आणि फक्त 30 मिनिटात 3 किलोमीटर एवढं जर तुम्ही चालत असाल आणि त्यालाच अजून एका वेगळ्या प्रमाणात कन्व्हर्ट करायचं तर 4 जिने म्हणजे 4 फ्लोअरपर्यंत जर तुम्ही दम न लागता ॲट अ स्ट्रेच चालू शकत असाल तर तुम्हाला काही घाबरायचं कारण नाही. तुमचं हृदय ठणठणीत आहे. एक महत्त्वाचा मिथ जे खूप ऐकलंय की बायकांना काय टेन्शन नसतं. म्हणजे पुरुषांना हार्टचा प्रॉब्लेम होतो, बायकांना डायबिटीस होतं, बायकांना काय हार्टचं होत नाही. हो, ही खरी गोष्ट आहे की बायकांना हार्टचा त्रास कमी असतो आणि तो त्यांच्या हॅलो लो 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 हाय हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे द मुक्त मुक शो म्हणजेच स्टार्टच्या या नव्या कोऱ्या सिरीजमध्ये. येस, ही खरंच खूपच महत्त्वाची आणि स्पेशल सिरीज आहे. म्हणजे आम्हाला खूप दिवसांपासून लोक म्हणत होते हार्ट रिलेटेड काहीतरी करा, कोणीतरी डॉक्टरना बोलवा जे स्पेसिफिकली हार्टबद्दल बोलतील. तर ही आपण 3 एपिसोडची सिरीज घेऊन आलो आहोत माधवबागसोबत, ज्यामध्ये आपण हेल्दी हार्ट कसं असतं, निरोगी हृदय कसं असतं, ब्लड प्रेशरचा त्यात किती मोठा भाग असतो आणि हार्ट डिसिजेससोबत काय पद्धतीनं डील करायचं यासाठीचे 3 एपिसोड्स घेऊन आपण आलेलो आहोत. आणि रिलेटेड लाईफस्टाईल सुद्धा. Yes. फक्त आपण प्रश्न नाही तर खरं तर त्याचा समजून घेणार आहोत, त्याचा गाभा समजून घेणार आहोत. आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत माधवबागचे चीफ मेडिकल ऑफिसर डॉक्टर गुरुदत्त अमीन सर आपल्यासोबत आहेत. सर, वेलकम आमच्या शोवरती. थँक्यू, नमस्कार. आणि आज आम्ही तुम्हाला चट्टेरी पट्टेरी रंगात दिसत असू. येस, तर हे कलाकार बाय सईने आम्हाला शर्ट्स पाठवलेले आहेत. तर तुम्हाला जर याचे शर्ट्स घ्यायचे असतील तर त्याच्यासाठीची लिंक खाली दिलेली आहे. येस, तर मला वाटतं आपण सुरुवात करू शकतो सर. म्हणजे एकतर ना आमच्या जनरेशनपासूनच आता म्हणजे कदाचित 10-12 वर्षांपूर्वीपर्यंत आपल्या आईवडिलांच्या जनरेशनला ती भीती होती की कदाचित मला हार्ट डिसीज झाला तर काय वगैरे. पण आता आमच्याही वयाचे म्हणजे 25-30पासून लोकांना हृदयाचे म्हणजे हार्ट अटॅक्स होत आहेत, काय काय कुरबुरी जाणवायला लागतात. आणि मग भीती वाटायला लागतं की अरे बापरे, हे लवकर हार्ट डिसीजेस होतात का? आणि मग खूपच दडपण जाणवायला लागतं की आपण काय चुकतोय, काय बरोबर केलं पाहिजे यासाठी. तर आपण सुरुवात जर इथपासून करू शकलो की हेल्दी हार्ट म्हणजे असतं काय, म्हणजे आपल्याला ओळखता येतं का की आपलं हृदय हेल्दी आहे? कुठलाही शरीरातला अवयव हेल्दी आहे हा ओळखायचा साधारण एक मापदंड किंवा साधारण पॅरामीटर काय, तर त्या अवयवाचं काम नीट होतंय की नाही. ओके. म्हणजे आपल्या घरचा पंखा नीट आहे का हे तपासायचं कसं? तर बटन दाबायचं आणि तो गोल गोल फिरायला लागला की समजायचं की तो ओके चालू आहे. तसंच हार्टचं आहे. हार्टचं काम आहे सगळ्या शरीराला रक्त पुरवणं. साधारण 5 लिटर रक्त जेव्हा तो बसलेला आहे त्यावेळी पोचवत असतं. जेव्हा तुम्ही धावता पळता त्यावेळी ते जवळपास 17 लिटर रक्त सगळ्या शरीराला पोचवतं प्रत्येक मिनिटामध्ये. बापरे. आता जर का तुम्हाला धावता पळता येत असेल तर त्याचा अनुमान असं प्रमाण आपण लावू शकतो की धावता पळता येत आहे म्हणजे हार्ट त्याचं काम व्यवस्थित करत आहे. ओके. मग त्याचा एक छोटंसं गणित मी नेहमी पेशंटना सांगत असतो. ते म्हणजे काय की 30 मिनिटात 3 किलोमीटर एवढं जर तुम्ही चालत असाल तर तुमचं हृदय मजबूत आहे, घाबरायचं काही कारण नाही. आणि त्यालाच अजून एका वेगळ्या प्रमाणात कन्व्हर्ट करायचं तर 4 जिने म्हणजे 4 फ्लोअरपर्यंत जर तुम्ही दम न लागता ॲट अ स्ट्रेच चालू शकत असाल तर तुम्हाला काही घाबरायचं कारण नाही. तुमचं हृदय ठणठणीत आहे. तर एक अतिशय सोपी तपासणी आहे की धावता पळता येतंय का,
30 मिनिटात 3 किलोमीटर किंवा चौथा माळा तिथपर्यंत तुम्हाला चालता येत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुमचं हार्ट सक्षम आहे. आणि धाप न लागता. हा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. म्हणजे 30 आणि मिनिटात घाम आला तर घाम आला तर चालेल, चालतं. कारण घाम येणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. ओके. त्याला बरेच जण मी पाहतो की घाम आला की घाबरून जातात. हो, काही हो. गरज नाही. आपल्या शरीरातून 1200 ml घाम निघाला पाहिजे. म्हणजे 1200 ml चा घाम बाहेर पडला, 1.25 लिटर. हे 1.25 लिटर हे नॉर्मल आहे. पण आपण प्रयत्न काय करतो की जेवढा घाम टाळता येईल तेवढा प्रयत्न करत असतो आणि तिथेच ऍक्च्युली अजून प्रॉब्लेम सुरू होतात. म्हणजे ही धारणा अशी आहे की घाम यायला नाही पाहिजे. मी म्हणेन घाम यायला पाहिजे, कारण 1200 ml घाम निघाला तर शरीरातून अतिरिक्त पाणी, अतिरिक्त क्षार आणि त्याच्याच बरोबरीने चरबी सुद्धा बाहेर पडत असते. त्यामुळे घाम येऊ द्या, घाम आला तर काही हरकत नाही, पण दम नाही लागला पाहिजे. बघा, दम लागला ना याचा अर्थ आहे की तुमची फुफ्फुसं मदत मागतायत. आता ओके. हृदयाने काम नाही केलं तर फुफ्फुसा मदतीला आली आणि मग दम लागला. पण जर हृदयाने त्याचं काम व्यवस्थित केलं तर तुम्हाला दम लागणारच नाही. मग तुम्ही धावत पळत सगळी कामं करू शकाल. पण जर दम लागतोय, आयडियली दम लागणं हे काय हार्टचा त्रास नाही आहे. दम लागतो कोणाला? हार्टला लागतो का फुफ्फुसाला लागतो? तर तो लागतो फुफ्फुसांना. पण फुफ्फुसं का मदतीला येत आहेत? कारण हृदय तेवढं सक्षम नाही आहे आणि त्याच्या मदतीला फुफ्फुसं धावून आली म्हणून दम लागतोय. त्यामुळे तुम्हाला 3 किलोमीटर चालताना दम लागला नाही पाहिजे आणि चौथा जिना किंवा 4th फ्लोअरपर्यंत चढताना दम नाही लागला पाहिजे. असं जर असेल तर हेल्दी हार्ट आहे. बेसिकली हार्टचं काम हे पंप करणं आहे. राईट. दोन कामं आहेत. एक पंप करायचं आणि बाहेर गेलेलं आणायचं पण. म्हणजे आयुर्वेदामध्ये हृदय, हरतीन दददाती, म्हणजे काय की घेतं आणि देतं, दोन्ही काम करतं. आपल्या शरीरामध्ये ना रक्त एका गोल पाईपलाईनमध्ये फिरतंय असं समजा. गोल फिरत राहतं नुसतं आणि हे पंप काय करतं तर इकडून पाठवतं आणि इकडून रिकलेक्ट करतं. म्हणजे शरीरात ते कलेक्ट होत असतं, घेतं आणि बाहेर फेकतं. आता तुम्ही म्हणाल की मग असं का करतं, ते शरीरापर्यंत पोचतं कसं? तर मजा अशी आहे की जे पाझरणं म्हणतात ना, की मी पाईपलाईनमध्ये पूर्ण रक्त गोल गोल फिरवत ठेवलेलं आहे आणि या रक्तातले आवश्यक घटक सगळ्या शरीरात पाझरत आहेत. मग हृदय काय करतं, त्या पाईपलाईनमध्ये गोल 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 फिरवत ठेवतं. चांगल्या गोष्टी वापरल्या जातात, खराब गोष्टी त्या रक्तात टाकल्या जातात. त्या टाकल्या की परत हृदयापर्यंत येतात. हृदय फुफ्फुसाकडे पाठवतं, फुफ्फुसाकडे ते शुद्धीकरण होतं. शुद्धीकरण झालं की परत हृदय, परत सगळ्या शरीर, गोल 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 सगळं चालू आहे. हे जर काम त्याचं व्यवस्थित होत राहिलं तर काही त्रास होणार नाही, दम लागणार नाही, धाप लागणार नाही. असं साधारण गणित असतं. ओके. आणि लाईफस्टाईलमधल्या कोणत्या घटक, म्हणजे खरं तर लाईफस्टाईल हे आता फार फॅन्सी वर्ड झालं आहे, पण बेसिक आपण जे दैनंदिन जीवनमान आहे त्यातल्या कोणत्या कोणत्या घटकांच्या परिणाम म्हणजे कोणत्या कोणत्या घटकांमध्ये जरा बदल झाले की आपल्या हृदयाला छेडछाड होते? हृदयाला छेडछाड होते. साधे लाईट गेले तरी सुद्धा हृदय धावायला लागतं. तुम्ही थोडंसं पोटभर जास्त जेवलात, आग्रहाचं जेवण केलं की सुद्धा छातीवर प्रेशर येतं. असे वेगवेगळे फॅक्टर्स आहेत ज्याच्यात हृदयाला ताण सहन करायला लागतो. आपल्याला हे ठरवायचं आहे की आपल्या हृदयाला किती स्ट्रेस करायचं. त्यातलं तुमचे विचार, तुमचा आहार आणि तुमचा विहार, या 3 गोष्टी बेसिकली ठरवतात की तुमच्या हार्टला किती डॅमेज होणार आहे. आता एक साधा भाग बघू. हृदय आहे कुठे? तर हृदय मस्त वेल प्रोटेक्टेड आहे. हे माझी स्किन, त्याच्या आतमध्ये रिब्स, त्या रिब्सच्या आतमध्ये अजून काय काय हार्टच्या भोवतीचं कव्हर, त्याच्या आतमध्ये थोडंसं पाणी भरून ठेवलं आहे की त्या हार्टला धक्का लागू नये म्हणून. आतमध्ये हार्ट आहे, एवढं प्रोटेक्टेड आहे. मग या हार्टला प्रॉब्लेम कसा होतो तर तो होतो म्हणजे आतमध्ये बघा, किल्ल्यामध्ये एकदम सेफ रूममध्ये ते हार्ट आहे असं धरून चाला. मग या सेफ ठिकाणी बसलेल्या हार्टला डॅमेज कसा होतोय तर तो डॅमेज कोण करू शकतो तर तो फक्त आणि फक्त तुमच्या आहारातून, लॅक ऑफ एक्सरसाइजमधून आणि तुमच्या स्ट्रेसमधूनच होऊ शकतो. ओके. का? कारण स्ट्रेसमध्ये तुमच्या हार्टवर परिणाम होतो. स्ट्रेसमध्ये असे केमिकल्स शरीरात पाझरायला लागतात की जे केमिकल्स तुमच्या रक्तवाहिनीला आवळून टाकतात. स्ट्रेसमध्ये गेला की रक्तवाहिन्या आवळल्या जातात. मग त्यामुळे रक्तवाहिन्या आवळल्या जातात म्हणजे हृदयाचा रक्तपुरवठा कमी होतो. त्यामुळे पहिला फॅक्टर आहे स्ट्रेस. खूप जास्त चिंता, खूप जास्त विचार, खूप जास्त भौतिक जीवनाशी कनेक्शन, खूप जास्त अहंकार, खूप जास्त ईर्ष्या, खूप जास्त द्वेष, या सगळ्या गोष्टी तुमच्या मनात जर असतील तर हार्टवरती त्याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे पहिला आहे भाग तुमचा विचार, हाऊ यू थिंक, तो एक पहिला भाग. दुसरा भाग तुम्ही जेवताय का. बऱ्याच जणांना बरंच कॅल्क्युलेशन असं वाटतं की नॉर्मल माणसांनी एवढं खाल्लं पाहिजे, तेवढं खाल्लं पाहिजे. बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या समजुती असतात ना की दूध प्यायलाच पाहिजे, त्यांनी कॅल्शियम मिळतं, त्यांनी शरीर ठीक राहतं, थकवा आला की लिंबू सरबत प्यायचं, त्यांनी बरं वाटतं. असे काय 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 गैरसमज आहेत. आणि तिथे आपण हे कॅल्क्युलेशन विसरतो की ओव्हर इटिंग केलं तुम्ही की हार्ट अटॅकचे चान्सेस 4 पटीने वाढतात. ओके. गरजेपेक्षा जास्त खाल्लं, जसं आपण आग्रहाचं जेवण जेवतो,
सासरी गेलात की जनरली बघितलं असेल, सासरी गेला की ती सासूबाई एक पोळी खावं पुरणपोळी. विचार करा की जर तुमचं स्टमक फुल झालं ना, त्या स्टमकच्याच वरती हार्ट आहे. तुमचं स्टमक आहे ना त्याच्या वरती हार्ट आहे. स्टमक तुम्ही गरजेपेक्षा जास्त फुगवलं की तुमचा हार्ट डॅमेज होणार. सो सांगायचं तात्पर्य आहे की ओव्हर इटिंग आपल्याला टाळलं पाहिजे. प्लस जे काही जेवतोय त्या जेवणातून ना तुमचं तुम्हालाही कळत असतं की हे मला मानवते की नाही मानवते. खूप झणझणीत तिखट खाल्लं आणि त्यांनी रात्रीची झोपच गेली, पोटात प्रचंड ॲसिडिटी झाली, मग ते खाल्लं पाहिजे का? विचार केला पाहिजे. गरजेपेक्षा जास्त खाल्लं पोटात गॅसेस होतात. कळतंय आपल्याला की मी जास्त खाल्लं की गॅसेस होणार आहेत, त्याच्यातून पोट जाम होणार आहे. मग हे टाळता येईल का? तर हे टाळता येऊ शकतं आणि त्याचे प्रयत्न आपण केले पाहिजेत. म्हणजे काय, तर दुसरा फॅक्टर डाएट मॉडिफाय करा, डाएटबद्दल विचार करा आणि एक प्रकारे सजग व्हा. सगळ्यात महत्त्वाचं आहे सजग व्हा. का? कारण तुमच्याकडे एक छान मर्सिडीज गाडी घेतली आहे आणि त्या गाडीमध्ये पेट्रोलची गाडी आहे समजू, तर डिझेल टाकून चालेल का? तर त्याच्यात जे युजर मॅन्युअलमध्ये जे प्रिन्सिपल्स आहेत तेच फॉलो केले गेले पाहिजेत. मग डाएटमध्ये काय फॉलो केले गेले पाहिजे, तर तुम्ही जेवढं व्यायाम करताय तेवढंच तुम्ही जेवलं पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त जेवाल तर हार्टला त्यांनी नक्कीच त्रास होईल. सो हा दुसरा प्रकार. आणि तिसरा फॅक्टर म्हणजे लॅक ऑफ एक्सरसाइज. व्यायाम नाही केलं की शरीरात सगळ्या कचरा साठून राहील. कचरा साठला की रक्त घट्ट व्हायचे चान्सेस वाढले, मग हार्ट अटॅकचे चान्सेससुद्धा वाढतात. सो हे 3च फॅक्टर आहेत, लॅक ऑफ एक्सरसाइज, डाएट आणि स्ट्रेस. या 3वर काम केलं तर आपण प्रॉब्लेममधून बाहेर येतो. बापरे, इतकं खरं तर म्हणजे तुम्ही जितकं सोपं करून सांगितलं तितकं खरं तर ते सोपं नाही आहे. अजून एक पॅरामीटर्सबद्दल आपण बोलायला गेलो ना, तर काय आयडियल पॅरामीटर्स असतात हार्टसाठीचं? म्हणजे कारण आता सगळ्यांकडे ते छोटे छोटे डिव्हायसेस असतात. म्हणजे मला तो सतत चाळा लागलाय की ECG काढा ना, हा ECG काढा किंवा हार्ट रेट चेक करा. तर काय नॉर्मल रेंजेस असतात हार्ट रेटच्या आणि त्याच्या पुढे गेलं की काय अलार्मिंग आहे, कधी जाऊन डॉक्टरांना भेटायचा? हेल्दी हार्टचे पॅरामीटर्स काय असे असू शकतील? ओके, सरळ साधं सांगायचं झालं तर तुमचा हार्ट रेट एक खूप मोठा पॅरामीटर आहे. तुमच्या हृदयाचे ठोके जर ते 100च्या वरती जात आहेत बसलेले असताना, तर हे काही चांगलं लक्षण नाही. याचा अर्थ तुमच्या हृदयाला गरजेपेक्षा जास्त काम करायला लागतंय रेस्टिंगमध्येच. जेव्हा मी बसलेलो आहे, माझ्यावर काही काम नाही आहे, तेव्हा माझ्या हार्टनी का पळावं? म्हणजे तुम्ही न्यूट्रल गाडी आहे, सिग्नलवरती थांबलेला आहात, तुम्ही तिथे एक्सिलेटर दाबता का जोर जोरात? नाही दाबत, कारण गरजच नाही आहे. आत्ता कशाला फ्युएल जाळत आहे? सो ज्यावेळी मुवमेंटला येईन मी, ज्यावेळी तो पिकअप येईल त्यावेळी मी अजून फ्युएल जाळीन ना. आत्ता गरजेचं नाही आहे. रेस्टिंगला 100च्या वरती हार्ट रेट आहे, समथिंग गोईंग रॉंग. दुसरा फॅक्टर, अजून एक पॅरामीटर झालं तर हार्टचा दुसरा पॅरामीटर आहे ब्लड प्रेशर. आता ब्लड प्रेशरच्या बाबतीत बऱ्याचशा गैरसमजुती येतात. मला पेशंट म्हणतात की सर माझं BP कमी आहे, 100/70 आहे, तर काय केलं पाहिजे? प्रॉब्लेम आहे. कोणी सांगितलं प्रॉब्लेम आहे? 100/70 BP आहे आणि हार्ट रेट तुझा नॉर्मल आहे आणि तुला काही त्रास होत नाही आहे. याचा अर्थ तुला त्या लो BPला काही करायचं नाही आहे. याचा अर्थ तुझं शरीर व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे पॅरामीटर कसे बघायचे ते सांगतो मी, की हार्ट रेट 100च्या आत पाहिजे आणि BP तुमचं जनरली 120-80च्या खालीच पाहिजे. तेच सगळ्यात आयडियल आहे. तुमच्या कुठल्याही एज ग्रुपमध्ये तुम्ही प्रयत्न हाच केला पाहिजे की 120-80च्या खालीच असलं पाहिजे. आणि 120-80च्या खाली जरी असलं तरीसुद्धा जर तुम्हाला चक्कर बिक्कर काही येत नाही, तर याचा अर्थ तुमचं जे काही सिस्टीम आहे ती मॅनेज होती आहे. कारण जर प्रेशर कमी आहे आणि हार्टमध्ये प्रॉब्लेम आहे तर रक्त ब्रेनपर्यंत पोचणार नाही. आणि ब्रेनपर्यंत नाही पोचलं की तुम्हाला चक्कर येईल. चक्कर येत नाही आहे याचा अर्थ ब्रेनपर्यंत पोचतंय आणि ब्रेनपर्यंत पोचतंय म्हणजे सगळं व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे 60-90 असलं तरी ओके. किती 60-90 पण ओके. 60-90 पण कंडिशन काय त्याच्या मागे, की तुम्हाला चालता फिरता यायला पाहिजे, दम नाही लागला पाहिजे. म्हणजे आता असं आपण धरून चाललो 60-90 BP ओके आहे का असा प्रश्न आला परीक्षेमध्ये, तर नाही, आमच्या पुस्तकानुसार नाही, वाढवलं पाहिजे. पण प्रॅक्टिकलमध्ये ज्यावेळी 60-90चा पेशंट येतो आणि त्याला तो म्हणतो की मला चालताना दम लागत नाही आहे, धाप लागत नाही आहे, मी 3 किलोमीटर चालू शकतोय, काही त्याचं BP वाढवायचं कारण नाही, ओके आहे. हार्ट रेट जर 70-80च्या 100च्या आतमध्ये, BP 60-90 ते सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. म्हणून पॅरामीटर्सकडे बघताना फक्त एका अँगलने बघून चालत नाही, त्याच्या अवतीभोवती सिम्पटमसुद्धा बघायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी मगाशी हेल्दी हार्टची पहिली व्याख्या सांगितली, सगळ्यात पहिली व्याख्या काय, तुम्हाला 30 मिनिटात 3 किलोमीटर चालता यायला पाहिजे. 4था जिना 4th फ्लोअरपर्यंत आपल्याला ॲट अ स्ट्रेच जाता यायला पाहिजे, दम न लागता. हे जर असेल तर सगळं गणित ओके. आणि जर हार्ट रेटबद्दल मी सांगितलं 100च्या आत पाहिजे, BPबद्दल सांगितलं की BP 120-80च्या आतमध्येच पाहिजे. या सगळ्याच्या बरोबरीने अजून एक वेगळी गोष्ट पण सांगतो, धावताना तुमचा हार्ट रेट वाढला पाहिजे की नाही? वाढला पाहिजे. मस्ट टू इन्क्रीज. आता तिथे एक छोटासा गणित आहे की तो कितीपर्यंत वाढला पाहिजे. लक्षात येत आहे? खूपच जास्त वाढला
तर ते घातक होतं. खूप म्हणजे किती? जनरली असं म्हणलं जातं 220 वजा तुमचं वय, 220 वजा तुमचं वय जे काय असेल तर तो एक MHR येतो. ह्याच्या 80% तुम्ही तुमचा हार्ट रेट वाढवा. म्हणजे ह्या आकड्याच्या 80% तुम्ही तुमचा हार्ट रेट वाढवा. म्हणजे जर माझ्याकडे हार्ट रेट मॉनिटर आहे तर मी काय केलं पाहिजे, 220मधून माझं वय वजा करायचं, जो काही आकडा येईल त्याचा 80% इथपर्यंत मी जर पोचायचा व्यायाम दररोज केला तर माझा फिटनेस ॲट पार आहे. त्याच्या पुढे जायचं नाही. व्यायाम दुधारी तलवार आहे, गरजेपेक्षा जास्त केली तर तुम्हाला डॅमेज पण करते. करेक्ट. सो व्यायाम हॅज टू बी म्हणजे अशा प्लॅन्ड ॲटमॉस्फिअरमध्ये प्लॅन्ड वेनी केला पाहिजे, हार्ट रेट मॉनिटर करत केला पाहिजे. ही इन्फॉर्मेशन बऱ्याच लोकांकडे नसते. लोक हार्ट रेट मॉनिटर तर करतात पण ते मॉनिटर करून करायचं काय. समजा मी वॉकला जातोय तर वॉकला जातानाचा माझा स्पीड वाढवायचा आहे का कमी करायचा आहे हे कशावर ठरतं. ते तुमच्या 80% 220 वजा वय त्याच्या 80% पोचा, छान होईल. त्याच्यापेक्षा खाली असेल तर प्रॉब्लेम. ती लेवल टेस्ट पण केली पाहिजे का कुठली? म्हणजे समजा आता फॉर एक्झाम्पल माझं वय 32 आहे. सो काय बा 220 मायनस 32 साधारणतः 188 आले, त्याच्या 80% म्हणजे साधारणतः 140-50 पर्यंत हार्ट रेट अलाउड आहे मला. तर मी 140-50 पर्यंत हार्ट रेट पर्यंत स्ट्रेच केलं पाहिजे का स्वतःला तिथपर्यंत स्ट्रेच करता आलं तुम्हाला. आयडियल तो रेंज कसा आहे 60 ते 80च्या मध्ये खेळा. 60 ते 80च्या मध्ये खेळा. तिथपर्यंत पोचूच शकला नाही तर प्रॉब्लेम आहे. तिथपर्यंत पोचायच्या आधीच दम लागला त्याचा अर्थ तुमच्याकडे फिटनेस नाही आहे. ओके. फिटनेस कधी 80% तुम्ही पोचू शकताय, तिथे जाऊन हात लावताय की 80% मी पोचलो हार्ट रेट. लक्षात घ्या की हार्ट रेट वाढणं आणि तिथपर्यंत पोचणं याला खूप फिटनेस लागतो. ओके. तिथपर्यंत हार्ट रेट तुम्ही घेऊन जाऊ शकताय हे तुमच्या हार्टची इंटिग्रिटी दाखवतं. विचार करा ना, 70 बेटनी चालू आहे आणि 80 बेट, किती सिंक्रोनायझेशन वाढलं, किती फास्ट ॲक्टिव्हिटी चालू आहे आणि तो फिटनेसचा मार्कर आहे. ओके. सो MHRच्या 60 ते 80% या रेंजमध्ये तुम्ही खेळा, तुमचं हार्ट छान राहील. ओके. वा. आता आपण याच्या रेंजबद्दल पण बोललो ना, हार्ट रेटच्या. हा माझा पर्सनल प्रश्न आहे खरं तर, कारण माझं रेस्टिंग हेच कायम जास्तच असतं. म्हणजे मला हे कधीही जाऊन चेक केलं जातं ते 80-90 तर कधीच दिसतच नाही. म्हणजे 90च्या पुढेच रेस्टिंगही असतं आणि काय धावून पळून आल्यानंतर 120 वगैरे तर ते नॉर्मल असतं माझ्यासाठी. तर अशा वेळेस म्हणजे मला माहीत नाही जर ती टेंडन्सीच असू शकते का बॉडीची, पण अशा वेळेस मग लॉंगर टर्ममध्ये काय त्रास होऊ शकतो ज्यावेळेस तुमचं हार्ट रेटच जास्त असतो किंवा हार्ट रेटच कमी असतो. हार्ट रेट जास्त आहे ना, म्हणजे मी जसं मगाशी सांगितलं की तुम्ही रेस्टिंगमध्ये हाय अलर्टमध्ये आहात. काही जेम्स बॉन्ड असतात बघा, ऑलवेज अलर्ट, ऑलवेज रेडी. तर ऑलवेज रेडी म्हणजे त्यांची गाडी ऑलरेडी फायरमध्ये आहे. सो टाईप ए पर्सनॅलिटी ऐकली असेल तुम्ही की ते ऑलवेज रेडी असतात. कुठल्याही स्टिम्युलस मिळाले की ते ऑलवेज म्हणजे काय म्हणतात अँग्री यंग मॅन, त्या कॅटेगरीमधून हळूहळू आपल्याला मग तिथे योगासनांचा रोल येतो. तिथे आपल्या विचारांचा योग येतो, तिथे आपल्याला मेडिटेशन, प्राणायामाचे प्रकार, याच्यातून हळूहळू आपल्या त्या पर्सनॅलिटीला शेप करायचं. आज माझी ती पर्सनॅलिटी आहे. तुमचा हार्ट रेट 90च्या रेंजमध्ये राहतो असं धरून चालू. ऑलरेडी तुम्ही नॉर्मलच आहात कारण तुम्ही 100च्या आहात. दुसरं नॉर्मलिटीची व्याख्या आपण केली, तुम्हाला 3 किलोमीटर पळता येतं आहे, तुम्हाला 4थ्या जिन्याला चढताना काही त्रास होत नाही, तुम्ही नॉर्मलच आहात. बट स्टील यू शुड ट्राय टू कंट्रोल इट बाय डुईंग प्राणायाम. मग प्राणायामाचे वेगवेगळे प्रकार असतील, मग योगासनं असतील, याच्यातून जे कूलिंग केलं जातं ना आपल्या विचारांना, आपल्या थॉट प्रोसेसला जे एक प्रकारे स्टॅबिलिटी द्यायचा प्रयत्न केला जातो, तो केला पाहिजे. म्हणजे लॉंग रनला आपल्याला काही त्रास होणार नाही. ओके. आणि त्रास होणार नाही म्हणजे काय पद्धतीचा त्रास होतो हे पण आपण जर डिस्कस करू शकलो. हे आकडे ॲबनॉर्मल आले की होतं काय? एक अँग्री यंग मॅन आहे, तो रिस्पॉन्ड करतोय. त्याच्या जीवनात जोपर्यंत त्याच्या कंट्रोलमधल्या गोष्टी घडतात तोपर्यंत तो स्टेबल असतो. मनाच्या विरुद्ध गोष्ट घडली की काय होतं? विस्फोटक होतो. लाईफ तुम्हाला सांगून सिच्युएशन आणत नाही ना. इफ यू कम अक्रॉस अ सिच्युएशन जी तुमच्या कंट्रोलमध्ये बिलकुल नाही आहे आणि प्रचंड तुमच्या मनाच्या विरुद्ध आहे, विल यू बी एबल टू हँडल इट? नाही. दोज पीपल ज्यांना लाईफ कंट्रोल करायची सवय असते ना, ज्यावेळी त्यांच्या जीवनात ज्यावेळी एखादी घटना घडते जिथे ते कंट्रोल करू शकत नाहीत, तिथे ते विस्फोट होतो. आणि तो जो ब्रेकडाऊन असतो तो घातक असतो. मग तिथे आपल्याला थोडंसं, मी त्याला म्हणतो की टॉर्चर टॉलरन्स कॅपॅसिटी, यू शुड ट्राय टू इम्प्रूव्ह दॅट कॅपॅसिटी ऑल्सो. म्हणजे नाही ॲक्सेप्ट करायचं, माझ्या मनासारखं नाही झालं त्या सिच्युएशनला पण ॲक्सेप्ट करायचं. माझ्या नावडत्या गोष्टी घडल्या
करू शकतोय का मी की नाही, मग मी हट्टी आहे, मग तिथे ते भविष्यामध्ये जर सिच्युएशन तशी आली ना तर तो ब्रेकडाऊन होतो. तो जर टाळायचा असेल तर वाय नॉट टू बिल्ड दॅट कॅपॅसिटी. ती पण कॅपॅसिटी आहे बरं एक. सिच्युएशन्सला तुम्ही कसे रिस्पॉन्ड करणार आहात ही सुद्धा एक कॅपॅसिटी आहे. त्यामुळे ती कॅपॅसिटी सुद्धा बिल्टअप करत राहायची, म्हणजे भविष्यात अशी कुठली सिच्युएशन आली तरी आपलं हार्ट, तिथे ते शब्द वापरला ना तुम्ही, छान होता तो, विस्फोट, तसा नाही व्हायला पाहिजे. सो आता सर तुम्ही आता नंबर्सच्या बाबतीत, आपण पॅरामीटरच्या बाबतीत काही मिथ सांगितले. इन जनरल हृदयाच्या बाबतीत काही चुकीच्या संकल्पना किंवा काही मिथ्स आहेत का जी लोकांच्या मनात आहेत, बाबा की हार्ट डिसीज बायकांना होत नाही किंवा ह्यांनी हार्ट डिसीज वाढतो त्यांनी होत नाही, असं काही? बरेच मिथ्स आहेत. आता आम्ही पेशंट बघतो त्यावेळी तर आम्हाला एवढे, म्हणजे बऱ्याचशा कन्सल्टेशनचा मेजर पार्ट हाच असतो की त्यांच्या मनातले गैरसमज काढणं. कारण त्या गैरसमजाबरोबर जेवढा तो पेशंट जगत राहतो ना तेवढं तो स्वतःला आतून डॅमेज करत राहतो. सगळ्यात मोठा गैरसमज हार्ट डिसीजच्या बाबतीत तुम्हाला आता इथे सांगतो मी की तो म्हणजे ब्लॉकेजेसमुळे हार्ट अटॅक येतो. नाही मलाही तेच वाटतं. सगळ्यांना असंच वाटतं. म्हणजे ज्यावेळी एखाद्याला कळतं की हृदयामध्ये 99% ब्लॉकेजेस आहेत, तो लगेच त्याची LIC कुठे आहे, इस्टेट कुठे ठेवलेले आहेत, आणि त्याला वाटतं गेलो मी आता वरती. प्रत्यक्षात बघायला गेलात तर त्याच्या हृदयामध्ये 90% ब्लॉकेजेस गेले 10 वर्षापासून आहेत. म्हणजेच मेडिकल सायन्स काय सांगतं की ब्लॉकेज डेव्हलप व्हायला 10 वर्ष लागतात. इट टेक्स डिकेड टू डेव्हलप द ब्लॉकेजेस. मग 10 वर्ष ते आतमध्ये आहेत. बरं, त्या पेशंटला आता अटॅक बिटॅक काही नाही आहे, फक्त ते ब्लॉकेजेस आहेत ही इन्फॉर्मेशन डोक्यात आली की त्याला वाटायला लागतं आता काय, हार्ट अटॅक. रिसर्च असं सांगतं की हार्ट अटॅक आलेल्यांपैकी 40% लोकांमध्ये ब्लॉकेजेसच नाही मिळत. ओके, म्हणजे ब्लॉकेज काही नाही तरी अटॅक आला. ओके, आता हे कसं, आता प्रश्न पडला असेल तुम्हाला की डॉक्टर असं कसं, ब्लॉकेजमुळे तो अटॅक येतो. 40% लोकांमध्ये ब्लॉकेज नसताना पण अटॅक येतो. का? कारण अटॅकचं मूळ कारण रक्त गोठणं आहे. आपण समजतो चरबी जमणं. आता बघा, चरबी जमणं आणि रक्त गोठणं दोन्ही एकच भाग आहे का? नाही. आपण चरबी बघितली, कुठल्या रंगाची असते? जनरली पांढरी, येल्लो अशी. बरोबर. आणि रक्त लाल. लाल रंगाचं. रक्त गोठलेलं पण बघितलंय आणि चरबी जमलेली पण बघितली. ब्लॉकेजेस काय आहेत? चरबी आहे. किती वेळ लागला जमायला? 10 वर्ष. 10 वर्ष, एक डिकेड. आणि रक्त गोठायला काही मिनिटं लागतात. अटॅक रक्त गोठल्यामुळे येतो, अटॅक ब्लॉकेजमुळे येत नाही. आणि म्हणून रक्त गोठण्याची जी प्रक्रिया आहे ती कोणामध्येही घडू शकते. मग ब्लॉकेज नाही आहेत आणि रक्त गोठलं, अटॅक येणार. म्हणून तुम्ही मगाशी सांगितलं ना 40% हार्ट अटॅकच्या केसेसमध्ये ब्लॉकेजेस नसतातच तरी रक्ताची गुठळी तयार होते. ओके. आता ह्याच्या मागे वेगळीच कारण आहेत. रक्तवाहिनीचा आतला थर, तुम्ही मला स्वाभाविक आहे की हा प्रश्न येईल की डॉक्टर मग अटॅक येतो कशामुळे, तर रक्तवाहिनीचा आतला थर. आता 2 मिनिटं आपण असा विचार करूया की आपण सगळे एका मस्त पाईपलाईनमधून फिरायला गेलोय आणि ती पाईपलाईन म्हणजे रक्तवाहिनी आहे आणि आपण आतून छान फिरतोय. आता आतला जो त्याचा थर आहे ना, तो थर कसा पाहिजे? गुळगुळीत पाहिजे का खडबडीत पाहिजे? आयडियली गुळगुळीत पाहिजे. समजा खडबडीत झाला असेल एका ठिकाणी तर काय होईल? जसं ट्रॅफिकमध्ये तसं स्लो होणार, अडकतील गाड्या तिकडे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर रक्तवाहिनीचा आतला थर, आतमध्ये त्याला एक एंडोथेलियम नावाची लेअर आहे, ती लेअर जर डॅमेज झाली ना तर ब्लड क्लॉट होतो. आणि ती लेअर डॅमेज होते 4 कारणांमुळे. एक तर तुम्ही ओव्हर इटिंग करा, अटॅकचे चान्सेस वाढतील. तुम्ही व्यायाम करू नका, रक्त गोठ्याचे चान्सेस वाढतील. तिसरं, तुम्ही स्मोकिंग, टोबॅको, अल्कोहोल करा, अटॅकचे चान्सेस वाढतील. आणि शेवटचं स्ट्रेस. सो या 4 कारणांमुळे ती रक्तवाहिनीचा आतला थर एवढा डॅमेज होतो की कधी तिकडे रक्त गोठवू शकतं. सो ब्लॉकेजेसमुळे हार्ट अटॅक येतो. मला ब्लॉकेजेस म्हणजे कधी अटॅक येईल काहीही गरज नाही. असं लाखो पेशंट मी तुम्हाला दाखवेन ज्यांना ब्लॉकेजेस आणि अटॅक बिटॅक काही आलेले नाही. त्याच्यावर प्रचंड रिसर्च झालेला आहे आणि रिसर्चमधून हे सिद्ध झालेलं आहे की ब्लॉकेजेस म्हणजे हार्ट अटॅक असं समजायचं काहीही कारण नाही. त्यामुळे हे इंटरनॅशनल अक्रेडिटेड रिसर्च आणि हे अतिशय जगभरात मान्य आहे. जगभरामध्ये मान्य आहे. फक्त समाजामध्ये तुम्ही मिथ म्हणालात ना, हे सगळ्यात मोठं मिथ आहे की ब्लॉकेज मिळाले की त्या माणसाच्या डोक्यात येतं की मला 99% ब्लॉकेज म्हणजे आता मी जिवंत किती टक्के आहे? 1%. मॅथमॅटिक्स आहे ना, 99% ब्लॉकेज म्हणजे किती टक्का? 1. आता ह्याच एखाद्या गोष्टीला तोडू शकतो मी या धारणेला. मला सांगा 99% ब्लॉकेज, 1% ब्लड जातोय, बरोबर? असं आपण मॅथमॅटिक्स लावलं तर तो पेशंट चालू फिरू शकला पाहिजे का? नाही. आयडियली काय एका आर्टरी मधले हजारो आर्टरीज आहेत, त्यातल्या एका आर्टरीमध्ये 99% हार्टमध्ये 3च आर्टरी आहेत.
हां त्याच्या एका आर्टरीमध्ये 99%. 1000 नाही सॉरी एकच. 3 आर्टरी आहेत मेन, त्यापैकी एका मेन आर्टरीमध्ये म्हणजे 3 मेन पैकी एका मेनमध्ये 99% म्हणजे 1% ब्लड जात आहे. तर तो पेशंट कसा असला पाहिजे की तो एकदम सिरियस म्हणजे तो धावता पळता असला पाहिजे का तो सिरियस असला पाहिजे. आयडियली जर तुम्ही या 1% ब्लड सप्लाय असा कॅल्क्युलेशन धरून चाललात तर तो सिरियस असला पाहिजे. पण तो पेशंट बघताना आपण 1000 पेशंट असून बघतो की जे धावतात पळतात 3-3 किलोमीटर चालतात काही त्रास होत नाही. याच्याही पुढे जाऊन 100% ब्लॉकेज हा सिरियस आहे का पेशंट? आयडियली म्हणजे मी जेवढं ऐकलं त्यानुसार कार्डिया करायचं यायला पाहिजे त्याला. मग तो कुठे पाहिजे पेशंट 100% ब्लॉकेजचा पेशंट? ICU. ICU मध्ये पाहिजे. बरेच जण म्हणतात वर पाहिजे. हो 100% खतम ना अभि. तसं नसतं. 100%चे पेशंट मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये किमान 7-8 हजार पेशंट असे बघितलेत की जे 100% ब्लॉकेजेस आहेत आणि ते 3-3 किलोमीटर धावतात. बापरे हाव म्हणजे दिस इज कॉल्ड कंडिशनिंग. तुमचे ब्लॉकेजेस 10 वर्ष जमत आहेत. तुमच्या शरीरात 10 वर्ष एखादी घटना घडतीये, तुम्हाला काय वाटतं शरीर काहीच त्याला पॅरल अरेंजमेंट नाही करणार? शरीर इज व्हेरी वेल डिझाईन मशीन. ते स्वतःचं स्वतः अरेंजमेंट करत असतं. नवीन रक्तवाहिन्या शरीरात तयार होत असतात. माझा जखम झाली आणि एखादा पार्ट तुटला, काहीतरी मोठा पीस गेला मसलचा, ती भरते का जखम? आता ती ज्यावेळी जखम भरते त्यावेळी नवीन रक्तवाहिन्या तयार होतात की नाही? हो. म्हणजे रक्तवाहिन्या तयार करण्याचं सॉफ्टवेअर माझ्या शरीरात आहे. मग जर एक पाईपलाईन ब्लॉक झाली तर शरीर काय करणार? ते सॉफ्टवेअर वापरेल आणि नवीन रक्तवाहिन्या. अँड दॅट इज कॉल्ड नॅचरल बायपास. शरीर किती सुंदर यंत्र आहे की ते एक स्वतःला ॲडजस्ट करत राहतं. म्हणजे तुम्ही चुका करत राहा, ब्लॉकेज वाढवत राहा, ते बिचारं त्याच्यावरती उपाय काढत राहतं. म्हणजे देवानी सॉफ्टवेअर कसं बनवलं आहे, हा माणूस खाणार काहीतरी, खाऊ दे ठीक आहे, तरीसुद्धा आपण पॅरल काहीतरी कॉम्पेन्सेशन करू. ज्यावेळी आपली पापं आणि शरीराच्या कॉम्पेन्सेटरी स्किल्स हे खूप ओव्हरलोड होतं, म्हणजे ते काय ते जयद्रथाचं 100 घडे भरले की मग गेलात तुम्ही. सर म्हणजे 100% ब्लॉक असतानाही बायपास करायची गरज नाही आहे. सरळ साधं गणित आहे. 100% ब्लॉकेज तुम्हाला आत्ताही आहेत असं धरून चाला एखाद्या पेशंटला. मग आता तुम्ही जिवंत आहात ना, याचा अर्थ हार्ट आत्ता काम करत आहे. मी मगाशी सांगितलं 5 लिटर रक्त देत आहे. मग 5 लिटर रक्त देत आहे, तुम्ही बायपास करून मिळवणार काय आहात? तो मसल तर काम करतोच आहे आत्ता. आणि आपल्याला जर असं काही ही खूप छोट्या गोष्टीत, म्हणजे तुम्हाला सांगतो थोडंसं आता माझ्याच ओपन डिस्कशन आहे तर हे सांगायला हरकत नाही. माझीच अशी धारणा होती की 90% ब्लॉकेज म्हणजे गेला पेशंट. पण ज्यावेळी मी असे पेशंट बघायला सुरुवात केली की 100% ब्लॉकेजेस आहेत आणि त्यांना काहीच त्रास होत नाही आहे, त्यावेळी माझे सगळे जे ठोकताळे होते ना ब्रेनमधले ते सगळे बदलले. आणि मग रिसर्च करता करता कळालं की ह्या गोष्टींचा आणि त्या गोष्टींचा काही संबंध नाही आहे. उगाचच त्या ब्लॉकेजच्या पर्सेंटेजच्या मागे धावण्यात काहीही लॉजिक नाही. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय, तुमच्या हृदयाची व्यायाम क्षमता. म्हणून तुम्हाला फिटनेसचा जे व्याख्या सांगितली ती काय सांगितली, 30 मिनिटात 3 किलोमीटर. मग त्या 30 मिनिटात 3 किलोमीटर चालताना हृदयामध्ये 100% ब्लॉकेजेस आहेत ना, तरी घाबरू नका, तुम्ही नॉर्मल आहात. सो म्हणजे हृदयाची एफिशियन्सी, माझ्या हृदयाची चालण्याची क्षमता ही फक्त ब्लॉकेजेस या पॅरामीटरवरती सिद्ध नाही होत. बिलकुल नाही होत, बिलकुल नाही होत, बिलकुल नाही होत. आणि याच्यावरती खूप माधवबागमध्येच आमच्याकडे लाखो पेशंटचा डेटा आहे की जो स्पष्टपणे ओरडून सांगतोय. तुम्ही विश्वास ठेवाल का की 60% इजेक्शन फ्रॅक्शन, एकही आर्टरीत ब्लॉकेज नाही, आणि तो पेशंट 500 मीटरला दम लागतो आणि थांबतो. दुसरा पेशंट इजेक्शन फ्रॅक्शन 40% आहे, 3 आर्टरीमध्ये ब्लॉकेजेस आहेत, 3 किलोमीटर चालतो. आता याला काय व्याख्या द्याल तुम्ही, एक्सप्लेनेशन काय द्याल, का घडतं हे? याचा अर्थ आहे की महत्त्वाचं काय, तुमचं शरीर कसं मॅनेज करते. बरेच वेळा ना आपल्याला असं वाटत असतं ना की आपणच शरीर चालवतोय. दॅट इज नॉट द स्टोरी. आपणच शरीर चालवतोय असं आपल्याला वाटत असतं की माझं शरीर मी गुरुदत्त आहे आणि माझं मी कंट्रोल करतोय. माझ्या शरीरातल्या 5% गोष्टी मी कंट्रोल करतो. 95% गोष्टी ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम नावाची यंत्रणा आहे ती कंट्रोल करत असते. आणि तिने जर तिचं काम छान केलं ना, तुम्हाला काहीही त्रास होत नाही. मी मगाशी जे सांगितलं, तुमची पापं, तुम्ही जे कुकृत्य करताय ती आणि तुमच्या शरीराची कॉम्पेन्सेटरी क्षमता याच्यात ज्यावेळी इम्बॅलन्स येतो त्यावेळी प्रॉब्लेम घडतात. हा महत्त्वाचा भाग सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. तर रक्तात ब्लॉकेजेस कसे होतात? म्हणजे आता चरबीतले माहिती आहेत बाबा, हे जनरली माहिती आहे, तसं वाटतंय. आपण बघू. मला तर भीतीच वाटायला लागली काही म्हणायला माहिती. रक्ताची गुठळी तयार होते. आणि मी जसं सांगितलं की रक्ताची गुठळी तयार होणं हे गरजेचं आहे का, तर हो गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, माझी रक्तवाहिनी आहे, रक्तवाहिनीतून रक्त वाहत आहे, मला ब्लेड लागलं आणि रक्त बाहेर पडायला लागलं. आता रक्त गोठलं पाहिजे की नाही?
गोठलं पाहिजे. नाही गोठलं तर रक्त जाईल वाहून सगळं. मग रक्त गोठलं चांगलं का वाईट? चांगलं. त्या सिच्युएशनमध्ये त्या सिच्युएशनला. आता ही सिच्युएशन हृदयाच्या रक्तवाहिनीत जमा झाली कोणामुळे? माझ्या वाढलेल्या साखरेमुळे, माझ्या वाढलेल्या ब्लड प्रेशरमुळे, माझ्या एक्स्ट्रा खाण्यामुळे आणि माझ्या व्यायाम न करण्याच्या पद्धतीमुळे किंवा स्मोकिंग, टोबॅको, अल्कोहोलमुळे. रक्तवाहिनी कुठून फाटली गेली? आतून फाटली गेली. ते लक्षात- आतून स्कार कशाने होतात म्हणजे बाहेर हेच डॅमेज उद्योग सगळे. मला सांगा, मी गुलाबजाम खाल्ला कुठे जातो? पोटातून रक्तातच फिरतोय ना. आता ही साखर गरजेपेक्षा जास्त झाली तर ती रक्ताला घट्ट करेल का पातळ करेल? या पाण्यामध्ये मी 2 चमच्याच्या ऐवजी 4 चमचे साखर टाकली, घट्ट झालं ना. मग हे घट्ट गोष्टी रक्तवाहिनीतून प्रवास करायला लागल्या, त्या रक्तवाहिनीला डॅमेज करतील की नाही करणार? लक्षात येतं. सो फॅक्टर्स काय आहेत की आपल्या लाईफस्टाईलमुळे जे काही इम्पॅक्ट घडतात ते रक्तापर्यंत पोचतात आणि रक्त आतून फिरत आहे, रक्त कंटिन्युअसली फिरत आहे. त्यामुळे तो सगळा जे काही फुटप्रिंट आहेत ते सगळे तुमच्या पापांचे फुटप्रिंट सगळे कुठे असतील? तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिनीवरती असतील. जे काही तुम्ही केलंय ते सगळे तिथे स्टोर्ड आहे. आणि मजा काय बघा, ते सगळं तिकडे स्टोर्ड आहे आणि प्रत्येक वेळी तुमच्या सिस्टीमनी त्या प्रॉब्लेम्सला मॅनेज करायचा सक्सेसफुल प्रयत्न केला आहे म्हणून तुम्हाला अटॅक नाही आला आहे. सो वी शूड ऑलवेज से थँक्स. आजपर्यंत मला अटॅक नाही आला आहे, मजा सगळी केली ना मी. खूप काही म्हणजे बरेच लोक भेटतात, सिगरेट पितो काही त्रास होत नाही मला, दारू मी 80 वर्ष पितोय. प्रत्येक वेळी तुम्हाला मदत केली आहे तुमच्या त्या सिस्टीमनी आणि म्हणून तुम्हाला काही त्रास झाला नाही. हे आपल्याला लक्षात ठेवलं. म्हणजे रिस्पेक्ट कोणाला द्यायला पाहिजे? ते तुमचं दारू पिणं हे कौतुकाचं नाही आहे, तुमच्या सिस्टीमने तुम्हाला मदत केली म्हणून तुम्ही सर्वाईव्ह आला. उलट त्याची चेष्टा न करता थँक्यू मला वाचवलं. ऑलवेज यू शुड बी ऑलवेज थँकफुल. मी तर माझ्या पेशंटना काय मी स्वतःला सांगतो की मी या शरीराचा कंट्रोलर नाही. बघा ना, आज बोलायचं काय आहे हे मी ठरवतो, कपडे काय घालायचे मी ठरवतो, बँकेतले पैसे कुठे टाकायचे मी ठरवतो, शेअर्समध्ये कुठे पैसे टाकायचे मी ठरवतो, मोबाईल कुठला घ्यायचा मी ठरवतो, केस किती वाढायचं कोण ठरवतं? आज माझे केस किती वाढवायचे? शरीर ठरवतं. आज माझा हार्ट रेट किती ठेवायचा आहे? आज माझं बीपी किती ठेवायचं आहे? आज माझ्या स्किनमध्ये किती नवीन सेल्स डेव्हलप करायचे आहेत? आज माझं किती बाईल ज्यूस बनवायचे आहेत? आज किती पॅनक्रेटिक ज्यूसेस बनवायचे आहेत? कोण ठरवतं हे सगळं? शरीर. म्हणजे माझ्या शरीरातले 95% गोष्टी या माझ्या कंट्रोलच्या बाहेर आहेत, तरी मी म्हणतो की मी माझं शरीर आहे. म्हणजे आयडियली दिस बॉडी इज नॉट ओन्ड बाय मी, तो चालवतोय असं म्हणूया आणि त्याला नमस्कार करू आणि जेवढी पुण्यकर्म करता येईल तेवढी करू. दॅट शुड बी द आय थिंक माइंडसेट. बापरे. आता आपण खाण्याच्या गोष्टींबद्दल बोलत होतो आणि तुम्ही दारू आणि सिगरेटचाही उल्लेख केला. तर हार्टच्या हेल्थसाठी आपण असे काही 3 गोष्टी आपण आयडेंटिफाय करू शकलो की या कम्प्लिटली अवॉइड केल्या पाहिजेत किंवा या हार्टसाठी हार्मफुल आहेत किंवा अगदीच घातक आहेत, अशा 3 गोष्टी आपण काही सांगू शकलो? नाही, मी असं काहीच सांगणार नाही. ओके. कारण काय, जीवनामध्ये कुठलीच गोष्ट घातक नाही आहे. ओके. तुमच्या जीवनातला स्ट्रेस निघून गेला, तुम्ही मंद व्हाल, तुम्ही डिप्रेशनमध्ये निघून जाल. इमॅजिन करा तुमच्याकडे 5,000 करोड आलेत, उद्या जॉबला जाल का तुम्ही? नाही. काही काम कराल का? नाही. तुमचं काय म्हणजे तुम्ही कशासाठी तुम्ही धावाल? सो स्ट्रेस, तो एक स्ट्रेसचे प्रकार आहेत, यू स्ट्रेस आणि डिस्ट्रेस. तो तणाव, त्या वाद्यातून, त्या सितारेतून तो एक छानसा स्वर येण्यासाठी एक पर्टिक्युलर प्रेशर गरजेचं आहे. त्यामुळे कुठलीच गोष्ट अशी 100% अवॉइड करू नका लाईफमध्ये. ओके. लक्षात येतं आहे. म्हणजे मी म्हणेन की स्मोकिंग, आज आपण स्मोकिंग अवॉइड करा म्हणतो, बरोबर आहे. धूमपान आयुर्वेदात सांगितलेलं आहे. लहान मुलाला वच्या चूर्णाचं धूमपान द्यायला सांगितलं आहे, वेखंडाच्या चूर्णाचं. म्हणजे वाळू गरम करा आणि त्याच्यावर वेखंडाचं चूर्ण टाका आणि त्यातून धूर निघतो, तो धूर घ्यायला सांगितलं आहे. मी याला स्मोकिंग म्हणून नाही म्हणत, पण स्मोक आज जातो त्याचा एक बेनिफिट आहे. तुम्ही यज्ञामध्ये बसता, वेगवेगळे तुपाचे हे करता, अग्निहोत्र करता, याचा शरीरावरती एक वेगळा इम्पॅक्ट आहे. तुमच्या फुफ्फुसांवरती इम्पॅक्ट आहे. कापूर जळतो त्याच्या वासाचा वेगळा इम्पॅक्ट आहे, तूप जळतं त्याच्या वासाचा इम्पॅक्ट आहे, शेणाची गौरी जळते त्याचा वेगळा इम्पॅक्ट आहे. याच्यावर भरपूर रिसर्च झालेले आहेत. म्हणजे स्मोकिंग बॅड आहे असं म्हणू का मी म्हणणार नाही. तंबाखू बॅड आहे असं म्हणेन का मी? तेही म्हणणार नाही. म्हणजे मला तुम्ही सांगाल ना कुठली गोष्ट वाईट आहे, 3 गोष्टी टाळा, मी कुठलीच टाळा म्हणणार नाही. प्रत्येक गोष्टीची गरज आहे. तो मधला मार्ग, मध्यम मार्ग अति करू नका. ओके. जास्त हॅपीनेस पण नको, जास्त दुःख पण नको, अगदीच 100% पथ्य पण नको आणि 100% अगदीच म्हणजे पूर्ण सोडूनच दिले असंही नको. सी टू इट की तुम्ही मध्ये राहाल आणि मग त्यातून तुम्ही शरीराला चांगल्या पद्धतीने वापरू शकाल आणि चांगलं काहीतरी करू शकाल. ओके.
याच्यावरतीच मधला मार्ग ठरवायचा कसं, कारण काय होतं माहिती आहे का, एस्पेशली या गोष्टींवरती ना प्रत्येकाचा मधला मार्ग आणि तुम्ही कोणत्या ग्रुपमध्ये बसलाय त्याच्यानुसार त्याचा मीडियन बदलत राहतो. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. त्यावेळी तो मधला मार्ग ठरवताना थोडासा अभ्यास करायचा. समजा आपण जेवतोय जास्त, जेवण जास्त झालं आहे आज, ठीक आहे, आज मजा केली ना, हरकत नाही, संध्याकाळचं जेवण स्किप करू शकता ना, मग ते करायचं. प्रवासाला जातो आहे आज मी, प्रवासाला जातो आहे, नाश्ता करून झाला आहे आणि आता कोणतरी भेटलं, कोणाच्या तरी घरी गेलो, की घरी गेल्यावर स्वाभाविक काय असतं, ते पण म्हणणार काहीतरी खा, ते खा, हरकत नाही, पण मग कुठेतरी कॉम्पेन्सेट करा. तुम्ही तुमच्या जीवनाला कॅल्क्युलेट करायचा प्रयत्न करा. म्हणजे माझी स्टोरी सांगतो. परवा मी गेलो होतो विशाखापट्टणम, आमचं हॉस्पिटल आहे तिकडे गेलो होतो. मग सकाळी हॉटेलमध्ये उतरलो, रात्री उतरलो आणि मग सकाळी उठून तो छानसा नाश्ता नसतो कॉम्प्लिमेंटरी, तुटून पडलो त्याच्यावरती आणि मग मला वाटतं 4 वडे, त्याच्यानंतर असं भरपूर काय काय खाल्लं. मला कॅल्क्युलेशन आलं की मी आत्ता किती कॅलरी खातो आहे, तर मी जवळपास दिवसभराच्या कॅलरी तिकडे संपवल्या होत्या. आणि मग मी काय केलं, तर दिवसभर जेवलो नाही. ॲटलिस्ट मी ट्राय केलं माझ्या शरीराला मॅनेज करायचं. बरेच लोक चुकतात कुठे, की ओव्हर इटिंग झालं की त्यांना वाटतं अरे आज खूप खाल्लं, पण तरी दुपारी जेवायला बसतात, तरी रात्री जेवायला बसतात. इथे टाळता येऊ शकतं. नाही, थोडंसं आपल्याला काय म्हणूया त्याला, शरीराकडे एका कॉन्शियस नजरेने बघितलं पाहिजे की मी ओव्हर इटिंग करतोय का. ॲडिक्शन्सच्या बाबतीत चहा खूप पितात लोक, कॉफी पितात, अल्कोहोल, स्मोकिंग, टोबॅको, थोडासा त्या विषयाचा अभ्यास करा. म्हणजे आज माझं अल्कोहोलच्या बाबतीत थोडासा अभ्यास करता येऊ शकतो की नाही, की अल्कोहोल बाबतीत काय माहिती पाहिजे तुम्हाला. तर अल्कोहोल हे डायल्युशन, ड्युरेशन आणि डाएट या तिघांवरती ते तुम्हाला डॅमेज करणार आहे की नाही ठरतं आहे. थोडं कॅल्क्युलेशन करा ना, की ते दिसला की उपाशासारखं पिऊन टाकलं की तो तुम्हाला डॅमेजच करणार आहे. लिव्हरला प्रोसेस करायला अल्कोहोलला वेळ लागतो. तेवढ्या वेळामध्ये त्या पॅटर्नने तुम्ही अल्कोहोल घेतलं, तुम्हाला डॅमेज नाही होत. तुम्ही स्लो अल्कोहोल घ्या, नाही डॅमेज होणार. तुम्ही लिमिटेड क्वांटिटीमध्ये घ्या, नाही डॅमेज होणार. पण तुम्ही ते सगळे नियम सोडून दिले तर डॅमेज होणार. दॅट वुड बी कॉल्ड मध्यम मार्ग. ओके, की मी कुठलीही गोष्ट करताना त्याच्यात सेफ झोनमध्ये कसा खेळतोय याचा विचार करणं, तो मला वाटतं मध्यम मार्ग आहे. आणि ह्याच्यासाठी ना सगळ्यात महत्त्वाचं असतं की हेल्थ कॉन्शियस होणं. की माझ्या जीवनामध्ये मी जे काही चरितार्थ आहे माझा, मी CA आहे, मी इंजिनियर आहे, मी अजून काहीतरी शॉपकीपर आहे, ट्रेडर आहे, काही XYZ आहे. तुम्ही काहीही असलात ना, शेवटी तुम्ही तुमच्या शरीराचे डॉक्टर आहात. म्हणजे आज मेडिकलचा अभ्यास, शरीराचा अभ्यास कोणी करायचा असतो? आपली धारणा आहे डॉक्टरनी केलाच असतो. चुकीचं आहे ते, 100% चुकीचं आहे. शरीराचा अभ्यास त्या शरीराच्या मालकानी करायचा असतो. कोण आहे मालक त्याचा? तुम्ही आहात. कॉन्शियस राहा तुमच्या शरीराच्या बाबतीत. डॉक्टर, हाड तुटल्यानंतर डॉक्टर जखम भरतात का? ते हाड, ते तुमचं शरीर स्वतः भरत असतं. मी जसं मगाही सांगितलं की ब्लॉकेज झाल्यानंतर पॅरल ब्लड वेसल तुमचं शरीर तयार करतं. तुम्हाला प्रॉब्लेममधून सोडवायसाठी शरीरामध्ये हजारो कॉम्पेन्सेटरी सिस्टीम्स आहेत. त्या सिस्टम्स तुम्हाला मदत करतात. मग हे शरीर जो वापरतोय त्यांनी शरीराचा अभ्यास केला पाहिजे असं माझं मत आहे. त्यामुळे प्रत्येकाने हार्टचा, शरीराचा, आपल्या अवयवांचा थोडा अभ्यास केला पाहिजे. की मी आता अल्कोहोल घेतोय, आता माझ्या कुठल्या अवयवावरती ताण येणार आहे, लिव्हरवर येणार आहे का, किडनीवर येणार आहे का, थोडासा विचार करा. स्मोकिंग करतोय, कुठल्या अवयवावर ताण येणार आहे. मग अशा अँगलनी बघायला लागलात शरीराकडे तर मला वाटतं शरीर पटकन रिकवर होऊ शकतं. ओके. आणखीन हार्टच्या बाबत सगळ्यात बदनाम गोष्ट जी आहे ती म्हणजे कोलेस्ट्रॉल. की कोलेस्ट्रॉल म्हटलं की ते म्हणजे आम्ही पण मध्यंतरी आम्हीच सगळे लिपिड प्रोफाईल आणि काय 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 केले आणि मग अरे बापरे कोलेस्ट्रॉल एवढं वाढलं का? बॅड कोलेस्ट्रॉल, गुड कोलेस्ट्रॉल. हां, तर कोलेस्ट्रॉल हृदयासाठीच्या हेल्थसाठी किती कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर आहे आणि एक्झॅक्टली काय आहे कोलेस्ट्रॉल, काय काम करतं शरीरात? खूप मोठा टॉपिक आहे हा. खूप असं काय म्हणूया त्याला, कॉन्ट्रोवर्सीज खूप आहेत. पण जर सगळं नीट अभ्यास केला तर सारांश काय निघतो, तो कोलेस्ट्रॉल 80% कोलेस्ट्रॉल तुमचं शरीर बनवतं, जेवणातून येत नाही. 80% कोलेस्ट्रॉल तुमचं शरीर बनवतं. ओके. का बनवतं? तो कोलेस्ट्रॉल शरीराचा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्याला तुम्ही वाईट म्हणू नका. त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचा घटक आहे. अजून एक फॅक्टर, कोलेस्ट्रॉल ज्याला आपण बॅड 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 म्हणून ओरडत असतो, तो हिलिंग एजंट आहे. तो डॅमेज प्रिव्हेंट करणारा एक कॉम्पेन्सेटरी मेकॅनिझम आहे. सर TDL LDL दोन्ही. हां, आता याच्यात थोडासा खेळ करू आपण.
LDL आणि HDL हे 2 प्रकार आहेत शरीरातले. या दोघांमध्ये कोलेस्ट्रॉल असतात असं धरून चाला. आता आपण फक्त कोलेस्ट्रॉलबद्दल बोलत होतो. आता आपण कोलेस्ट्रॉलचा विषय सोडला आणि आता आपण वेगळ्या विषयाला आलो की HDL आणि LDL. HDL LDL एक्सप्लेन करू शकला? हां, करूया. LDL म्हणजे काय, तर माझ्या शरीरामध्ये फेकून द्यायला आलेला एक कोलेस्ट्रॉल. ओके. LDL हा माझ्या शरीरातला आता फेकून द्यायचा पार्ट आहे. म्हणजे चॉकलेट खाल्लं आणि त्याचं रॅपर आता काय करायचं, हां, ठीक आहे. टाकून द्यायचं. मग असा टाकून द्यायचा तो प्रकार आहे. HDL म्हणजे काय, असा एक साफसफाईचा कामगार जो शरीराने तयार केला की अडकून राहिलेलं सगळं शोधून काढून आण. मग याला तुम्ही स्वाभाविक म्हणाल की HDL गुड आणि LDL बॅड. हे खरं आहे की LDL वाईट आहे, HDL चांगला आहे. आता आपला विषय काय होता, कोलेस्ट्रॉलचा. त्या मुद्द्यावर येतो मी, इथून बाहेर पडतो हां, की HDL चांगलं आहे आणि LDL वाईट आहे हे सत्य आहे. परत मुद्द्यावर येतो, कोलेस्टेरॉल काय आहे, चांगलं आहे का वाईट आहे? मी सांगितलं चांगलं आहे. चांगलं आहे. चांगलं आहे आणि ते कोणाकोणात असतं, HDLमध्ये पण असतं, LDLमध्ये पण असतं. कोलेस्ट्रॉलचं काम काय, हिलिंग एजंट येतो, शरीरामध्ये जखमा भरायसाठी मदत करत असतो, म्हणून तो शरीरात गरजेचा आहे. आता एक साधंसं गोष्ट विचारतो, तुमच्या घरामध्ये एक लाकडी खुर्ची आहे ज्याचे 3 पाय तुटलेले आहेत. ती खुर्ची तुम्ही कुठे ठेवता? कबाडात. फेकून नाही देत ना? फेकून नाही देत ना? नाही, का नाही देत? कुठेतरी जळण्याला वापरता येईल. ज्यावेळी शरीरामध्ये स्केअरसिटी असते ना, त्यावेळी शरीर काय करतं, फेकून द्यायच्या गोष्टीसुद्धा साठवून ठेवतं. आता बघा, माझ्या शरीरात खूप जास्त इजा होती आहे, स्मोकिंग करतोय, टोबॅको करतोय, खूप स्ट्रेस घेतोय, व्यायाम करत नाही आहे, आतमध्ये डॅमेज चालू आहेत. या डॅमेजला भरण्यासाठी मला कोलेस्ट्रॉल पाहिजे. आता LDL हे फेकून द्यायचं कोलेस्ट्रॉल होतं, तरीसुद्धा शरीर काय करतं, त्या LDLला साठवून ठेवतं, भविष्यात कुठेतरी वापरता येईल. फेकून द्यायच्या गोष्टीला सुद्धा साठवायचा प्रयत्न करतं. काय उद्देशाने, की भविष्यात कुठेतरी वापरता येईल. आणि का, कारण आतमध्ये डॅमेजची प्रक्रिया चालू आहे. आपण जर डॅमेज बंद केले, म्हणजे आमच्याकडे ज्यावेळी आम्ही डाएट किट देतो पेशंटला, आम्ही पंचकर्म करतो, शरीर शुद्धीकरण करतो, सगळे कोलेस्ट्रॉल नॉर्मल येतात. स्टॅटिन बंद करून टाकतो, कारण आपण स्टॅटिन खाऊन त्या कोलेस्ट्रॉलला दाबून ठेवतोय. तो जन्माला का आला, तो का वाढला, याच्या रिझनचा मागोवा घेतला जात नाही. फक्त त्या प्रोसेसला एलिमिनेट करा, एवढंच प्रिन्सिपल फॉलो केलं जातं. माधवामध्ये आपण काय करतो की डाएट किट असेल, पंचकर्म असेल, दिनचर्या असेल, या सगळ्यातून हा कोलेस्ट्रॉल वाढतोय का, ते इन्फ्लेमेशन शरीरात काय आहे याच्यावर काम करतो. आणि ते काम केल्याने कोलेस्ट्रॉल वाढतच नाही. मग तुम्हाला गोळ्यांची पण गरज नाही आणि सगळं तुमचं हेल्थ नॉर्मल राहते, कारण रूट कॉजवर तुम्ही काम केलं. सो हे समजणं मला वाटतं गरजेचं आहे. उगाचच कोलेस्ट्रॉलसाठी गोळ्या खाणं, ह्याच्या मी बिलकुल विरोधात आहे. कोलेस्ट्रॉलसाठी गोळ्या खाणं ही एक चुकीची मेथोडॉलॉजी आहे. तुम्हाला समजलं पाहिजे की कोलेस्ट्रॉल का वाढतंय, त्याच्या मागची कारणं शोधा. ती मागची कारणं तुमच्या दिनचर्येमध्ये आहेत, ती एलिमिनेट करा. ती एलिमिनेट झाली की आपोआप तुमचं कोलेस्ट्रॉल नॉर्मल राहील, तुम्हाला कुठलीही गोळी खायची गरज नाही. ओके. आणि कोलेस्ट्रॉलचा आणि हार्ट डिसिजेसचा, हार्टचा म्हणजे काय पद्धतीनं हार्टवर ते परिणाम करतं, याच्याबद्दल आपण बोलू शकलो तर? ओके, हार्टचा आणि कोलेस्ट्रॉलचा डायरेक्ट संबंध असाच आहे की जिथे जिथे डॅमेज होत असतं ना, तिथे तिथे कोलेस्ट्रॉल येऊन मदत करतं. ओके. आपण अशा अँगलनी पण बघू शकतो की ब्लॉकेजेस निर्माण व्हायची प्रक्रिया, याच्यात जे काही चरबी तिकडे जाऊन साठलेली आहे ना, ती चरबी हृदयाला त्या तात्पुरत्या वेळेमध्ये गरजेची होती म्हणून तिकडे जाऊन साठली. तिकडे डॅमेज झाला होता, तो डॅमेज भरण्यासाठी तिकडे जाऊन चरबी साठली. लक्षात आलं की तो प्रॉब्लेम त्यांनी म्हणजे मॅनेज केला त्या चरबीने जाऊन तिकडे. मग तुम्ही चरबीला वाईट म्हणाल का चांगलं म्हणाल? लक्षात येतंय? आता तुम्हाला दिसतंय की ते मध्ये आलंय म्हणून, पण ते मध्ये आलं ती एक प्रक्रिया होती आणि तुमच्या त्या लाईफस्टाईलमुळे ते हळूहळू तिकडे मदत करायचा मलबा साठत गेला आणि त्या साठल्यामुळे तुम्हाला दिसत की ब्लॉकेजेस आहेत. पण याचं रूट कॉज कोण आहे? तर आपणच आहोत, आपली दिनचर्या आहे. आणि ती दिनचर्या रिव्हर्स केली, म्हणजे ज्या कारणातून ब्लॉकेज निर्माण होतात त्या कारणांना रिव्हर्स केलं की ब्लॉकेजेससुद्धा रिव्हर्स होतात. आमच्याकडच्या रिसर्चमध्ये सिद्ध झालं की जवळपास 90 दिवसामध्ये तुमचे ब्लॉकेजेस 30 ते 60% कमी होऊ शकतात. दॅट टू ओनली 90 days. म्हणजे हे जे रिसर्च आहे खूप मोठा आमच्यासाठी अचिव्हमेंट होतं, कारण ॲलोपॅथीमध्ये जे रिसर्च झालं आहे ते सांगतं की 7% ब्लॉकेज 18 महिन्यामध्ये कमी होतात स्टॅटिननी. आणि माधवबागमध्ये आम्ही बघितलं की जवळपास 30% ब्लॉकेजेस 90 दिवसात रिव्हर्स झाले.
सो हे जे काही घडतं हे आपल्या जीवनशैलीशी संबंधित आहे आणि आरामात हे करणं शक्य आहे. बापरे. आणि याच्यात फक्त लाईफस्टाईल चेंजेस करून हे अचीव्ह करता येऊ येस. शकतं. आता आपल्याकडे जे आपण करतो त्याच्यामध्ये दिनचर्या असते, पंचकर्म असतं, शरीरातलं शुद्धीकरण चिकित्सा. म्हणजे जसं आपण म्हणतो की शरीरात कचरा साठतो, कचरा साठला की तो बाहेर पडला पाहिजे. जनरली बाहेर पडत नाही, मग तो अडकून राहतो. आता कचरे पण 2 प्रकारचे आहेत. एक आहे वॉटर सोल्युबल कचरा. तुमच्या शरीरात जो वॉटर सोल्युबल कचरा आहे तो घामा वाटे लघवी वाटे बाहेर पडेल. फॅट सोल्युबल कचरा काय होतो, तो साठून राहतो. ओके. मग तो साठून राहिला की तुमच्या शरीरात वेगवेगळ्या ठिकाणी ॲडिपोज टिश्यू ॲक्युमुलेट होतात. त्याला बाहेर काढायची प्रक्रिया म्हणजे पंचकर्म, डीप क्लिनिंग बेसिक. डीप क्लिनिंग. की तुमच्या शरीरात चिकटून बसलेल्या गोष्टी बाहेर काढायच्या आहेत का, तर पंचकर्म करा. म्हणजे तुमच्या घरात काय म्हणूया त्याला, तेलाचे डाग पडले, तुम्ही पाणी मारलं की तेलाचे डाग जातात का, नाही. ते काढायसाठी तुम्हाला काहीतरी प्रयोग करायला लागतील, थोडं सोप टाकायला लागेल, त्यावेळी ते क्लिनिंग होणार आहे. सो ते जे डीप क्लिनिंगचा प्रकार आहे तो प्रकार पंचकर्म असं म्हणतात. हार्टबाबत ज्यावेळेस आपण बोलतो ना त्यावेळेस म्हणजे पहिल्यांदा हार्टला काही झालं की भीती वाटायला लागते की म्हणजे ते डायरेक्ट अलार्मिंग आहे आणि आत्ता अड्रेस केलं पाहिजे अशीच गोष्ट वाटते. म्हणजे कारण डायरेक्ट हार्ट अटॅक येतो आणि त्याच्यानंतर माणूस मरतो. म्हणजे हार्टला काही कुरबुर जाणवली की पहिल्यांदा मग ॲलोपॅथीकडे धावलं जातं, कारण मग असं वाटतं की मला इमिजिएट सोल्युशन पाहिजे त्याच्यावरती. पण ज्यावेळेस म्हणजे आता तुम्ही लाईफस्टाईल चेंजेस करता, म्हणजे एकतर आपण हार्टला ऑलरेडीच अलार्मिंग सिच्युएशन्समध्ये बघतो, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आत्ता मला सोल्युशन पाहिजे. त्यावेळेस लाईफस्टाईल चेंजेसकडे वळणं कदाचित भीतीदायक वाटू शकतं, कारण काय लॉंग टर्म प्रोसेस आहे, वेळ खाऊ असते काय, आणि आता आपण औषधही न वापरता फक्त लाईफस्टाईलच्या चेंजेसमधनं त्याच्यावरती कितपत विश्वास ठेवायचा याची एक भीती वाटू शकते. त्याच्याबद्दल आपण बोलू शकलो तर. सगळ्यात पहिलं हे आहे की हार्टचा कुठलाही त्रास याची व्याख्या क्लिअर करू. हार्टचा कुठला त्रास खरोखर घाबरवतो माणसाला, हार्ट फेल्युअर म्हणजे काय होतं, काय बंद पडतं. पेशंटला काय वाटतं, चक्करून पडला, बेशुद्धच झालाय, आता ॲलोपॅथीकडे पळायला लागणार तुम्हाला. दुसरं, प्रचंड छातीत दुखायला लागलंय, अचानक रेस्टलेस झालाय, भयानक हार्ट अटॅकची कंडिशन आहे, पळायला लागणार. हे 2च कंडिशन आहेत की ज्याच्यात तुम्हाला पळायला लागतं. तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलंय आणि तुम्ही चालताय फिरताय सगळं व्यवस्थित आहे, आता तुम्हाला पळायची गरज आहे का ॲलोपॅथीकडे, का आता तुमच्याकडे वेळ आहे लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करायला आहे. तुम्हाला ब्लॉकेज डिटेक्ट झाले, तुम्ही चालताय फिरताय, तुम्हाला त्रास काही नाही होत आहे, आता तुमच्याकडे वेळ आहे का अर्जंट काहीतरी करायचं आहे आतमध्ये जाऊन. सो एक वर्षभरापूर्वी माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला होता आणि तेव्हा 3 ब्लॉकेजेस आहेत असं सांगितलं आणि त्याच्यानंतर आम्ही टेन्शनमध्ये होतो आणि मग आम्ही लगेच अँजिओप्लास्टी केली आणि त्याच्यानंतर ही सतत भीती राहते की जर त्या गोळ्या नाही घेतल्या तर तुम्हाला हार्ट अटॅक परत येऊ शकतो. आणि कारण कंपल्सरी मी लहानपणापासून ऐकलं, माझे वडील इन्शुरन्समध्ये, त्यामुळे मी लहानपणापासून ऐकलं की एक हार्ट अटॅक आला की दुसरा आणि तिसरा येणारच आहे तुम्हाला. आणि मग ती स्टॅटिनची गोळी चुकली, ते काय बाबा इकोस्प्रिन असेल किंवा कॉन्कॉर असेल कुठली तर ते काहीतरी अशा हार्ट शेपच्या छान क्यूट गोळ्या दिसतात, ती नाही खाल्ली की तुम्हाला हार्ट अटॅक येणार. आणि त्यामुळं सकाळी उठल्यानंतर घरातले 4 जण खाल्ली का गोळी असं विचारतात. सो म्हणून मला ही भीती होती की मग ती इमर्जन्सीच वाटतं. म्हणजे मला रोज एक दिवस मी बाय करतोय असं वाटतंय आणि तुम्ही म्हणता की नाही काही गरज नाही आहे. मी हे सांगेन की आपण दररोज हेल्थ बाय, तुम्ही शब्द छान वापरला, तो हेल्थ बाय करतोय मी किंवा लाईफ बाय करतोय. सो म्हणतो वी शुड बाय लाईफ बाय डुईंग रेग्युलर एक्सरसाइज, बाय फॉलोईंग अ प्रॉपर डाएट, बाय कीपिंग अवर माइंडसेट ॲट अ राईट लेवल ऑफ थॉट प्रोसेस. याच्यातून आपण ते बाय केलं पाहिजे. इफ वी हॅव अ थॉट प्रोसेस की मी गोळी खाऊन एक दिवस बाय करतो, तर मी चुकतोय. आणि याला रिसर्च आहेत. एक NNT नंबर नीड्स टू ट्रीट म्हणजे एक वेबसाईट कोणी सर्च करू शकतं. त्यात काय कळतं की नंबर नीड टू ट्रीट म्हणजे से फॉर एक्झाम्पल इकोस्प्रिनची गोष्ट घेतली आपण. इकोस्प्रिन काय करते, रक्त पातळ ठेवते. मग मी गोळी खाल्ली आणि व्यायाम नाही केला चालेल का? मी गोळी खाल्ली आणि सोबत गुलाबजाम बोर दाबून खाल्ले पोट चालेल का, अटॅक नाही येणार का? अशी धारणा असेल तर ती चुकीची आहे, कारण NNT वरती तुम्हाला कळेल. NNT काय सांगतं, नंबर नीड टू ट्रीट, की इकोस्प्रिननी जर कोणाला बेनिफिट व्हायचं असेल तर 333 लोकांनी जर इकोस्प्रिन रेग्युलर खाल्ली तर त्यातल्या एकाला फायदा होईल असा हार्ट अटॅक प्रिव्हेंट करायला, ज्याच्यातून मृत्यू काही होणार नव्हता. नॉन फेटल. नॉन फेटल 333 पैकी एकाला फायदा झाला. 333नी खाल्ली, बाकीच्यांना नाही झाला, एकाला झाला. हा असा त्याचा आकडा आहे की 330ला नाही होणार, एकाला होणार. हार्म किती लोकांना होतो, तर इकोस्प्रिननी रक्त पातळ होतो, त्यामुळे ब्लिडिंग पण होतं, ऐकलं असेल आपण. 250 लोकांनी इकोस्प्रिन खाल्ली की एकाला ब्लिडिंग होतं.
आता विचार करा की 333 गोळी खाल्ली की एकाला फायदा होणार आहे आणि 250 खाल्ली की एकाला ब्लिडिंग होणार आहे. फायदा आणि तोटा या इक्वेशनमध्ये तुम्ही फायद्यात आहात का गोळी खाऊन? मग इथे आपली जी धारणा आहे ना, तुम्ही खूप छान शब्द वापरला होतो की मी बाय करतोय. मी तो म्हणून आपल्यापैकी प्रत्येक जण एक दिवस बाय करतोय. कसा केला पाहिजे? डू द एक्सरसाइज, फॉलो द प्रॉपर डाएट आणि कीप युअर माइंडसेट ॲट अ राईट लेवल. या 3 गोष्टीतून आपण असे दररोज एक दिवस बाय करत राहिलो होतो, मला वाटतं भविष्य आपलं खूप छान मोठं आणि समाजासाठी उपयोगाचं होऊ शकतं. हो. आपण आता डाएटबद्दल पण म्हणजे एक्सरसाइजबद्दल तर आपण बोललो की काय पद्धतीनं एक बेसिक पॅरामीटर लावले पाहिजे. खाण्याचं आपण म्हणजे हार्ट हेल्दी राहावं यासाठी काय स्पेसिफिक म्हणजे खाण्याचे रेकमेंडेशन्स असू शकतील का, की हे खाल्लं तर हे चांगलं असतं हृदयासाठी, किंवा या गोष्टी खाण्यातला अवॉइड केला तर जसं आपण साखरचा प्रमाण कदाचित कमी ठेवलं तर असं खाण्याच्या बाबतीत डाएटच्या बाबतीत काही गोष्टी असू शकतील का? डाएटच्या बाबतीत आहेत ना, नक्की आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जेवणामध्ये ना एक छोटासा जरी बदल केला की प्रत्येक छान जेवणाच्या आधी एक छान मोठी प्लेट भरून सलाड खायचं. एवढंसं एक छोटीशी हॅबिट जर आपण लावली, आपलं वजन एका महिन्यामध्ये जवळपास 2 ते 3 किलो कमी होतं. BP कमी व्हायला मदत होईल, शुगर कमी व्हायला मदत होईल, हार्टचा त्रास असेल तर तुमचे त्रास ते कमी होतील. तुम्हाला प्रचंड फरक जाणवेल. फक्त एक छोटासा बदल करा. जे काही जेवताय ते जेवा, पण ते जेवण सुरू करायच्या आधी एक छोटी मिनी प्लेट सलाड किमान 100 ग्रॅम असं खा आणि मग बघा तुमच्या जीवनात काय बदल घडतात. हे कशामुळे होतं? बेसिक काय होतं की तुम्ही ज्यावेळी फायबरयुक्त पदार्थ खाता ना, तर फायबरचं एक मजेशीर गोष्ट होते. जेव्हा सॅलड बिलड खाता, सॅलड आपल्याला खूप जास्त ऊर्जा देत नाही. उलटं ते सॅलड पचवण्यामध्ये जास्त ऊर्जा शरीराची जाते. ओके. हा एक भाग. दुसरा भाग, या सॅलडमध्ये खूप फायबर्स असतात. फायबर्समुळे शरीरातले अनवॉन्टेड टॉक्झिन्स ॲब्झॉर्ब केलेत आणि बाहेर फेकला जातं त्याला. म्हणजे पोटात सॅलड गेल्यानंतर काय करतं, स्पंजचं काम करतं एक प्रकारे. जसं स्पंज सगळं पाणी ओढून घेतं, तसं हे सॅलड कचरा ओढून घेईल आणि शरीरातून बाहेर निघून म्हणजे क्लेन्झिंग एजंट सारखं ते डायरेक्ट क्लेन्झिंग एजंट येतो. सो हे 2 मोठे फायदे. आणि सोबत सॅलडचा सगळ्यात छान मला जो आवडतो तो की जिवंतपणा आहे त्याच्यामध्ये, आणि तो जिवंतपणा तुम्हाला एक हेल्थ देऊन जातो. मग त्यात पोटॅशियम आहे, विटॅमिन आहे, सगळे बाकीचे जे मायक्रो न्यूट्रिशन्स आहेत ते तर आहेतच आहे, त्याच्याबद्दल काही बोलायचं कारण नाही. पण एवढं सुद्धा तुम्ही बदल केला ना पहिल्या जीवनामध्ये, तरी तुमच्या जीवनात खूप मोठे परिणाम होतात. आणि दुसरा आवडीचा गोष्ट आपला चहा आणि कॉफी. ही चहा आणि कॉफी जी आपण घेतो त्याला टाळता येऊ शकतं का ते बघत राहा. जसं सकाळी उठून आपल्याला चहाच्या ऐवजी कार्डियक टी घेता येऊ शकतो का, ग्रीन टी घेता येऊ शकतो का, याचा प्रयत्न केला पाहिजे. मग त्याच्यामध्ये अर्जुन साल असेल, त्याच्यामध्ये आपण धरूया दालचिनी असेल, आपण धरूया त्याच्यामध्ये सुंठ असेल, गवती चहा असेल, अशी लवंग असेल, या सगळ्या पदार्थांनी तो छानसा एक मसालायुक्त चहा बनवला, त्याने सुद्धा सेम फ्रेशनेस तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तो एक प्रकार. आणि चहात वाईट काय? कारण चहाने काय harm यात होतं? फक्त नॉर्मल चहा आहे आणि काढ्यात काय सेमच आहे. म्हणजे चहापत्ती आलीच, म्हणजे ब्लॅक टी मध्ये ग्रीन टी मध्ये फक्त कझिन आहे. ग्रीन टी आणि ब्लॅक टी यात फरक पडतो. ओके. म्हणजे कॅटॅचिन, एपिगॅलेक्टोकॅटॅचिन असे पदार्थ त्या ग्रीन टीमध्ये असतात की जे शरीरासाठी पोषक असतात, आणि ते ज्यावेळी तुम्ही ब्लॅक टी घेता तर ते पोषकत्व त्याचं कमी होतं. हे मी मानतो की ब्लॅक टीमध्ये सुद्धा आपल्या शरीराला हार्ट अटॅकपासून वाचवण्याचे तत्त्व आहेत. ओके. म्हणजे आपण जो काळा चहा, नॉर्मल चहा घेतो त्यात सुद्धा आहेत, पण त्यात ज्यावेळी साखर आणि दूध पडतं त्यावेळी तो खेळ सगळा बिघडतो. कारण दूध ही गोष्ट ॲनाबॉलिक आहे आणि तुमचं वजन जास्त आहे, तुम्हाला दूध 100% त्रास देणार, साखर तुम्हाला 100% त्रास देणार. त्यामुळे आपण ह्या गोष्टी सोडून, साधं मला सांगा ना, सकाळी उठलो मी आणि धावायला निघालो काही खाता न पिता, थोडासा ग्रीन टी घेतला आणि पळायला निघालो. आता माझ्या शरीरात ऊर्जा आहे का, तर कमी झाली आहे ऊर्जा. मग अशा वेळी माझ्या शरीरातले ट्रायग्लिसराईड वापरले जातात ऊर्जा म्हणून. मग माझं लिपिड प्रोफाईल कमी येईल की नाही येणार? येणार. आता मला इंग्रजांनी सवय काय लावली? दुधाच्या चहाची. बेट टी. माझे आजोबा सांगायचे इंग्रजांनी आपल्याला सवय कशी लावली, तर दुष्काळाच्या काळामध्ये भारतीयांकडे उपाशी मरत होते, मग राणीला आपल्याबद्दल खूप प्रेम आलं. माहिती तुम्हाला ही गोष्ट? नाही. राणीला खूप प्रेम आलं भारतीयांबद्दल आणि राणीने पैसे पाठवले, फंड्स, की भारतीय गरीब बिचारे मरत आहेत, मग त्यांना काहीतरी खाण्याची व्यवस्था करा. ब्रिटिशांनी क्रिएटिव्हिटी लावली की आपण यांना काय फुकट वाटूया आता? चहा. आणि चहा फुकट वाटला गेला. दिस इज हाऊ इंडियन्स हॅव स्टार्टेड
कन्झ्युमिंग टी. म्हणजे बाजारात ते जो पूर्वी खोटा फ्री चहा विकायचे आणि त्यांना आपल्यासाठी पॅलेटेबल म्हणून दूध घातलं त्याच्यात, ते खरं तर दया येऊन आणि चुना लावला आपल्याला. चुना लावलं. त्यांनी दाखवलं की हे फंड्स आले होते की भारतीय मरतायत, त्यांना थोडंसं काहीतरी द्या, तर ते चहा पाजला आपल्याला आणि त्याच्यातून आपण चहाचे गुलाम झालो. सो चहा हॅज ड्रिव्हन द गेम आणि त्याचा माइंडसेट होता तो की पूर्ण भारतीयांना कसं गुलाम बनवता येईल, इकडे चहाचे मळे, पॅकिंग तिकडे आणि विकायचं इकडे, असं करून तो खेळ खेळला गेला. आपल्याला तो टाळता येईल. मला वाटतं आता आपल्याला सगळीकडेच एक भारतभरामध्ये राष्ट्रीयत्व जागृत होतं आहे, आपल्या ओन प्रिन्सिपल्सला फॉलो करण्याची इच्छा विकसित होती. त्यातला हा प्रिन्सिपल लक्षात ठेवला पाहिजे की सकाळच्या दिनचर्येमध्ये चहा कुठेच नाही आहे. सकाळी उठून तुम्ही काय काय करायचं या सिक्वेन्समध्ये कुठेही खाणं पिणं येत नाही. तुम्ही व्यायामाला जा उपाशीपोटी. सो डू द एक्सरसाइज एम्प्टी स्टमक. पूर्ण एम्प्टी स्टमक. काही गरज नाही व्यायामाची. चक्कर नाही कळणार. काही चक्कर कोणाला आहे मला सांगा. भगतसिंगला किती वेळ चक्कर आली, किती वेळेस उपवास केला, अण्णा हजारेंनी किती वेळेस उपवास केला, ह्या सगळ्या सैनिक किती वेळ करतात. तुमच्या बॉडीचा फिटनेस कशावर ठरतो, तुम्ही उपाशी पोटी किती व्यायाम करू शकता. त्यावेळी तुमचं शरीर त्या आतल्या कॅलरीजला मॅनेज करत असतं. तुमचं लिव्हर किती इफेक्टिव्ह आहे, तुमचं पॅनक्रियास किती इफेक्टिव्ह आहे, तुमच्या बॉडीची मेटाबॉलिक प्रोसेस किती ताकदवर आहे, हे त्यावेळी कळतं ज्यावेळी तुम्ही उपाशी पोटी व्यायाम करू शकता. त्यामुळे काही न खाता पिता व्यायामाला जा, घाम गाळून या छानसा. आणि तसं जर केलं तुमचं शरीर छान राहील. तुम्ही ज्यावेळी उपाशीपोटी धावता त्यावेळी जे कोलेस्ट्रॉल तुमच्या रक्तात वाढलेले आहेत ना, ट्रायग्लिसराईड, ते ॲटोमॅटिक कमी होणार आहेत. त्यामुळे ही एक ट्रीटमेंट आहे. माझ्याकडच्या कुठल्याही लिपिडच्या पेशंटला मी पहिला सल्ला काय देतो, पुढचा 1 महिना उपाशीपोटी 30 मिनटं चाल, 1 महिन्यांनी लिपिड प्रोफाईल चेक कर, ते हमखास कमी झालेलं असतं. स्टॅटिनची गरज नाही. इतकं सोपं आहे. बापरे. कारण एक्झॅक्ट उलटं सगळे सांगतात की सकाळी व्यायाम करायचा असेल तर पहिल्यांदा काहीतरी बेसिक काहीतरी खा, मग जिमवाले तर काय काय इडल्या खा 2 पासून काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी सांगतात आणि मग ते खा आणि मग व्यायाम करा. हार्मफुल आहे. तुम्ही शरीराकडे ब्लॅक कॉफी ग्रीन टी वगैरे पिलं तरी ग्रीन टी प्या, चालेल, काही हरकत नाही. दालचिनी टाका त्यात थोडी. ग्रीन टीपेक्षा दालचिनी तुमच्या देशात बनते, जी हृदयासाठी खूप चांगलेली आहे. त्याच्यावर प्रचंड रिसर्च झालेले आहेत. अमेरिकेत झालेत, आपल्याकडे नाही. प्रचंड झालेले आहेत आणि रक्त पातळ ठेवायला वगैरे सगळ्यासाठी ती उपयोगाची आहे. त्याचं सेवन करा आणि वॉकला जा, चालेल. ओके. आणि ब्लॅक कॉफी वगैरे हरकत नाही. पण जास्त चांगलं मी म्हणेन ग्रीन टी आहे. कसं आहे, तर एखादी गोष्ट स्टिम्युलंट आहे. खूप जास्त स्टिम्युलंटवर अवलंबून नका राहू. यू शुड बी सेल्फ मोटिवेटेड. म्हणजे धावण्यासाठी मी काहीतरी किक घेतली बाहेरून आणि मग मी धावायला लागलो. म्हणजे जसं म्हणतात ना की कुत्रा मागे लागला आणि मी धावतोय आणि कुत्र्याच्या मागे धावतोय. तर जर तुम्ही त्याच्या मागे त्या ताकदीने धावत असाल तर तुम्ही मोटिवेटेड आहात, तुम्ही स्ट्रेसमध्ये नाही आहात. बिकॉज यू हॅव डिसाइडेड टू डू दॅट. आणि कोणतरी मागे लागले म्हणून धावताय, तुम्ही स्ट्रेसमध्ये आहात, कारण तुम्ही फिअरमध्ये धावताय. तर तुम्ही ज्यावेळी एखादं कॉफी घेऊन तुम्ही धावायला निघता, तुम्ही किक घेतली, एक गाडीला धक्के मारले जोरजोरात, दॅट इज नॉट द वे, आयडियल वे ना. तुम्ही धावायला निघताय, तुमच्या सेल्फ मोटिवेटेड ॲक्टिव्हिटीनी निघा, तुम्हाला मदत कर. बरोबर. अजून एक हार्टच्या बाबतीत भीती वाटते, ती म्हणजे फॅमिली हिस्ट्री असेल काही हार्टची. तर म्हणजे पहिल्यांदा म्हणजे घरात जर काही फॅमिली हिस्ट्री असेल ना, की कोणाला तरी की वडिलांना येऊन गेला हार्ट अटॅक, आजोबांना येऊन गेलाय, काकांना येऊन गेला, की मला असं वाटतं की नाही, मला हार्ट डिसीज आहेच आणि मला हे सगळं होणारच आहे. तर हार्ट डिसीजेस ची फॅमिली हिस्ट्री असणं, तर तुम्हाला किती प्रोबॅबिलिटी असते परत हार्ट डिसीज असेल याची? नाही, नक्कीच असते. जर तुम्हाला फॅमिलीमध्ये डायबिटीज आहे तर मुलांमध्ये पॉसिबिलिटी असते. हार्टचा प्रॉब्लेम आहे, पॉसिबिलिटी असते. हार्ट अटॅकचे जीन्ससुद्धा ट्रॅव्हल करतात. हायपर टेन्शनचे जीन्ससुद्धा ट्रॅव्हल करतात. LVH नावाचा प्रकार आहे, त्याचे जीन्ससुद्धा ट्रॅव्हल करतात. सो जीन्स हे ट्रॅव्हल करत असतात. आता जीन्स ही गोष्ट काय आहे, हे जर तुम्ही थोडासा अभ्यास अजून केला ना, तर एक स्पष्ट गोष्ट कळते. ती काय आहे, तर तुमचे जीन्स ना रक्तात खूप आहेत वेगवेगळे. त्यापैकी एक्सप्रेस कोण होतात, ज्यांना फेवरेबल कंडिशन्स मिळते. आता जर तुम्ही फॅमिलीजमध्ये बघितलं तर मुलांच्या जेवणाच्या सवयी आणि आईवडिलांच्या जेवणाच्या सवयी फरक असतो का खूप? नाही. आईवडील घरी दररोज संध्याकाळी आईस्क्रीम खात आहेत, मुलं काय करतात? नाही, मी म्हणतो की जेनेटिक नाही आहे, हेरिडेटरी, किचन हेरिडेटरी आहे. म्हणजे तुम्ही आज काय करताय, जीन्सला प्रॉब्लेम. म्हणजे मी काय म्हणणार, माझ्या वडिलांना हार्टचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून मला झाला. मग मी जी काही मजा केली, मी जे काही खूप खाल्लं, व्यायाम नाही केला, स्मोकिंग, टोबॅको, अल्कोहोल केलं, ते सगळं आता पास झालं का? कारण प्रॉब्लेम कोणामुळे? माझ्या वडिलांमुळे.
वडिलांमुळे प्रॉब्लेम नाही, माझ्या हॅबिट्समुळे प्रॉब्लेम आहे. आणि या हॅबिट्स किती नाही म्हणलात तरी इनहेरिट होतात. आज आपण पाहतो ना की घरामध्ये नवीन सून आली की त्या सुनेला जेवण कसं करायचं कोण शिकवतं? सासू सांगते आमच्याकडे असं नसतं, अशा पद्धतीने जेवण करायचं. मग ती ते करते सगळं आणि त्याच पद्धतीने सगळे खातात. सो किचन इज इनहेरिटेड. ओके. सो इन्स्टेड ऑफ ब्लेमिंग जीन्स, लेट अस चेंज द माइंडसेट की माझ्या आईवडिलांकडनं मला विषवृक्षाच्या 10 बिया मिळाल्या आणि त्या 10 बिया मी वाळवंटात नेऊन पुरल्या, काय होईल? काहीच नाही होणार. काहीच नाही होणार. यू डोंट प्रोव्हाइड फेवरेबल ॲटमॉस्फिअर टू दोज जीन्स त्यांना एक्सप्रेस करण्यासाठी. तुम्ही त्यांच्या अगेन्स्ट वातावरण निर्माण करून द्या. डायबिटीज आहे माझ्या आईवडिलांना, मी दररोज व्यायाम करतोय, कशाला मला डायबिटीज होईल? तो जीन्स आहे पण तुम्ही वाळवंटात पुरलेला आहे, तो एक्सप्रेस होणारच नाही, त्या बीजाचं झाड उगवणारच नाही. ह्या माइंडसेट पाहिजे. म्हणजे बरेच वेळा ना या सगळ्या गोष्टी लपण्यासाठी वापरल्या जातात. की जीन्स माझ्या वडिलांना डायबिटीज नाही म्हणून मला झाला. मला नाही, आमच्याकडे तर आमच्या मित्रांमध्ये तर जोक होता. मी आधी पण एकदा म्हणालो होतो की आता तिशी आले, म्हणजे आता BP शुगर येणार, मी तयार, म्हणजे आता चालू झालं का? म्हणजे प्रत्येक वेळेला ग्रुपमध्ये भेटलं की विचारतात, ओके आता तुझं का? ठीक आहे, आता मी चेक करून घेतो. मग ते इयरली इन्शुरन्सच्या आधी ते एकदा चेक केलं तर त्याच्यात सापडून जातं कोणीतरी. आणि हे फॅमिली हिस्ट्री असेल ना तर ते उलटं व्हायला लागतं. म्हणजे डायबिटीसची फॅमिली हिस्ट्री आणि अजून गोड खाल्लं जातं की नाही, मला तर होणारच आहे रे, घरात आहे, आता खाऊन घेतो. आता खाऊन घेतो, म्हणजे उद्या परवापासून बंद होणार आहे तर मी आता खाऊन घेतो. समथिंग एक महत्वाचा मिथ जे खूप ऐकलंय की बायकांना काय टेन्शन नसतं. म्हणजे पुरुषांना हार्टचा प्रॉब्लेम होतो, बायकांना डायबिटीज होतं, बायकांना काय हार्टचा होत नाही. हो, ही खरी गोष्ट आहे की बायकांना हार्टचा त्रास कमी असतो आणि तो त्यांच्या मासिक रजस्त्रवामुळे, जे मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग होतं ना, इमॅजिन करा. मग मी सांगत होतो बघा की एका पाईपलाईनमध्ये रक्त फिरत आहे. आता पुरुषामध्ये काय, तो पाईपलाईन कायम बंद आहे. फिमेलमध्ये काय, तो पाईपलाईन 28 दिवसापैकी 4 दिवस उघडा आहे. मग क्लिन्झिंग होत आहे, सगळा कचरा ड्रेन व्हायला स्कोप आहे तिकडे. पुरुषाचं पाईपलाईन ओपनच होत नाहीये, ते रक्त त्या पाईपमध्येच फिरत आहे. त्याला ज्यावेळी कट होईल त्याच वेळी ब्लड निघेल बाहेर. फिमेलचं तसं नाही आहे, नॅचरली 4 दिवसांमध्ये तिला ब्लिडिंग होणार आहे. त्या ब्लिडिंगमध्ये तुम्ही फिमेलची सायकोलॉजी बघितली, म्हणून फिमेलमध्ये बघा रजस्त्रावाच्या नंतर फिमेलची सायकोलॉजी बदललेली असते, रजस्त्रावाच्या आधी सायकोलॉजी वेगळी असते. त्यामुळे फिमेलची जी सायकोलॉजी चेंज होते त्याच्यामागे हे खूप मोठं कारण आहे. सायकोलॉजिकल पार्ट सोडला तर रक्त शुद्ध होत असतं आणि त्यामुळे हा बेनिफिट होतो. पण आत्ताचा नवीन ट्रेंड थोडासा घातक आहे. घातक कसा आहे की फिमेल्स आर नाव नॉट जस्ट हाऊसवाईफ. म्हणजे ती हाऊसवाईफ पण असते, प्लस जॉबवरचं कामसुद्धा ती त्याच ताकदीने पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून करत असते. आणि हे सगळं करताना जर तिने स्वतःला नीट मॅनेज नाही केलं तर मग ती एका कॉम्प्लेक्स डिसीजमध्ये अडकायला लागते. तुम्ही कॉमन डिसीज बघा फिमेलचे, ओबेसिटी पहिला, प्रेग्नन्सी झाल्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये नॅचरली फॅट अक्युम्युलेट होतात, पुढे बाळ असतं आणि ते पुढचं बाळाचं वजन पेलवण्यासाठी मागे शरीरात फॅट साठायला लागतात. हे नॅचरल आहे तिच्या शरीरामध्ये. मग ते बाळ बाहेर गेलं की आता फॅट कमी व्हायला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत. मग त्या फिमेलनी प्रयत्न नाही केले तर ती अडकून बसणार त्याच्यात. मग त्या फॅटमध्ये अडकली, त्या फॅटमधून थायरॉईड चालू झालं, थायरॉईड चालू झालं की मग एका सिक्वेन्समध्ये ती अडकली आणि सिक्वेन्समध्ये अडकली की मग मिनोपॉज जसा होतो तसा सगळे त्रास डबल त्या फिमेलला होतात. म्हणजे आज आमच्याकडे ज्या फिमेल्स येतात ट्रीटमेंटसाठी, PCOD आहे कॅरी करते मागचे कित्येक वर्ष, थायरॉईड कॅरी करते कित्येक वर्ष, गोळ्या चालू आहे सगळं. मिनोपॉज आहे तोपर्यंत सगळं कंट्रोलमध्ये आहे. मिनोपॉज येईपर्यंत, मेन्सेस चालू आहे तोपर्यंत. मिनोपॉज आला की सगळे प्रॉब्लेम्स प्रेसिपिटेट होतात आणि मग त्याला डबल पे करायला लागतं. सो फिमेल्सनी एक धारणा बनवली पाहिजे की आत्ता आपण पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कामं करतो आहे, चांगली गोष्ट आहे, पण स्वतःच्या शरीराकडे बघितलं पाहिजे. मग स्वतःच्या शरीराला वेळ दिला पाहिजे. स्त्रियांची सायकोलॉजी तुम्हाला माहिती आहे, स्त्री कधीच, म्हणजे मी एक नेहमी सांगत असतो की स्त्री कधीच स्वतःला सेंटरमध्ये ठेवत नाही. पुरुष कसा त्या पूर्ण त्याच्या लाईफच्या सेंटरमध्ये कोण असतो? स्वतः. स्त्रीच्या सेंटरमध्ये वेगवेगळी लोक असतात. लहान असे तोही वडील सेंटरमध्ये असतो, माझा पप्पा, म्हणून पप्पा की परी म्हणतात, पप्पा सेंटरमध्ये. नंतर लग्न झालं की नवरा सेंटरमध्ये, मुलं झाली की मुलं सेंटरमध्ये, त्या मुलीचं लग्न झालं की जावई सेंटरमध्ये. अशी त्यांचे सेंटरच बदलत असतात. त्यामुळे ती स्वतःला कधीच मध्ये ठेवून सगळ्या गेम बघत नाही. ती ऑलवेज फॅमिली, कुटुंब, त्यांच्याच बाबतीत. म्हणजे आज पुरुष आणि स्त्री, कुटुंबाचा विचार कोण करतं जास्त?
पुरुष काय आपला फिरायला गेला की मोकळा, मजा, त्याला आठवत पण नाही घरी काय चालू आहे. फिमेलचं तसं नसतं. आज मी पाहतो ना आमच्याकडे काम करणाऱ्या, ती डॉक्टर पेशंट बघत असते, पेशंट बघून झाला की मुलीला फोन करते, कुठे पोचली तू म्हणून. वडील करतो का फोन एवढे? सो फिमेल हॅज अ डिफरंट माइंडसेट. पण ह्या सगळ्यामध्ये त्याने जर स्वतःकडे नीट बघितलं नाही, लक्ष दिलं नाही ना, तर ते मिनोपॉज नंतर खूप जास्त कॉम्पेन्सेट करायला लागतं. त्यामुळे मला वाटतं त्यांनी एक वेगळ्या लेवलचं प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत. PCOD आणि थायरॉइड या 2 रोगांपासून दूर राहायचा प्रयत्न केलाच पाहिजे. असं समजून नाही चालणार की आहे ठीक आहे. कारण PCODचं गणित काय माहिती आहे, PCOD त्रास काहीच देत नाही बऱ्याच वेळा. म्हणजे PCODच्या बऱ्याच फिमेल्स अशा आहेत की ज्यांना काहीच त्रास नाही आहे, सो कॉल्ड PCODचे त्रास, मग त्या ते कॅरी करतात. थायरॉइड की मला थायरॉइड आहे, गोळी खाती आहे, कॅरी करतात. मग ते कॅरी करण्याचा जो ॲटिट्यूड आहे ना, तो घातक आहे. तो भविष्यात जाऊन मोठा डॅमेज करू शकतो. प्रयत्न केला पाहिजे की आय शुड बी ॲट द मॅक्सिमम हेल्थच्या लेवलला असली पाहिजे. असं जर झालं तर मिनोपॉज नंतर त्यांना काही त्रास होणार नाही. ओके. बापरे. कारण मी मध्ये एक रिसर्च वाचत होतो की 44% बायकांना ज्यांना हार्ट डिसीज झाल्यात त्यातल्या ज्या बायकांना हार्ट डिसीज झाल्या त्यापैकी 44% बायका ह्या ओबीज होत्या. दॅट्स त्याचं कारण आता वजन तर म्हणजे फिमेल्स आणि वजन हे जवळचा संबंध आहे. आणि मी एक ओबेज लोकांना हे पण एक मंत्र सांगतो, प्रत्येक ओबेज हा प्रॉब्लेममध्ये असतो. म्हणजे असं आपण गृहीत धरून बिलकुल चालत नाही की ओबेज आहे म्हणजे प्रॉब्लेममध्येच आहे. 85% ओबेज लोकांना डायबिटीज नाही आहे. लक्षात आलं? सो ओबेज आहे म्हणजे तो प्रॉब्लेममध्येच असेल. एक नवीन टर्म आहे आत्ता, हेल्दी ओबेसिटी आणि अनहेल्दी ओबेसिटी. ओके. यू नीड टू थिंक अबाउट इट की हेल्दी ओबेसिटीची व्याख्या काय काय. तुम्ही व्यवस्थित धावू पळू शकताय, 3 किलोमीटर तुम्ही धावताय, काही त्रास होत नाही, शुगर नॉर्मल आहे, BP नॉर्मल आहे, तुम्हाला रात्रीची झोप छान होती आहे, काही खूप जास्त पॅनिक होऊ नका. यू आर फॉलिंग इन द कॅटेगरी ऑफ हेल्दी ओबेसिटी. त्या तिथे तुम्ही खूप जास्त स्वतःला बारीक सुकवायचा प्रयत्न करू नका. म्हणजे जी काही नॅचरल फिगर सांगितली, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आयुर्वेदाचं सांगितलं कफ पित्त वात, त्यातला कफ प्रकृतीचा माणूस हा गोलच असतो. त्यांनी उगाचच गोल होऊन आपल्याला काहीतरी ऐश्वर्य राय किंवा एकदम बारीक पातळ काय व्हायची गरज नाही आहे. आपल्याला ते शरीर फंक्शनल ठेवायचं आहे. म्हणजे माझ्या त्या शरीराकडनं 3 किलोमीटरचा व्यायाम होऊ शकतोय का, तर मी फिट आहे. म्हणजे मी असं सांगतो जनरली, एक हत्ती आहे, एक हरिण, एक वाघ आहे. हत्ती 3 किलोमीटर पळू शकतोय, काही प्रॉब्लेम नाही, हत्तीच राहा, काही बदलू नको, हरण व्हायची काही गरज नाही आहे. हत्तीला 3 किलोमीटर पळता येत नाही, आता तू बारीक व्हायला पाहिजे. यू गॉट इट? तर तुम्ही हत्ती आहात आणि 3 किलोमीटर धावताय ना, काही कमी करू नका, मी फिट आहात. पण जर तुम्हाला धावता येत नाही आहे, तो फंक्शनल तुमचा चॅलेंज आलेला आहे, तिथे कमी करा. मला हा पर्स्पेक्टिव्ह आवडतोय की फिटनेस हा कॉस्मेटिक नसून फंक्शनल असला पाहिजे. ऑब्व्हियसली तुम्ही कॉस्मेटिक फिटनेसच्या मागे लागलात, डुबलात तुम्ही. आता तुम्ही ते बघितलं असेल की बरेचसे लोक एक्सरसाइज करतात, जिम करतात, मसल बनवतात. मसल बनवणं म्हणजे हेल्थ बिलकुल नाही. म्हणजे इफ यू आर थिंकिंग की माझे डोले शोले बनलेले आहेत म्हणजे मी हेल्दी आहे, काही संबंध नाही. तुमचे दोन्ही हात दोन्ही पाय बाजूला झाले तरी तुम्ही जिवंत राहता. तुमचे इंटरनल ऑर्गन महत्त्वाचे. आज काय होतं की आपण फोकस हेल्थला कशाला म्हणतो, इकडे छान गोळे दिसले की तो हेल्दी, काही संबंध नाही या गोष्टीचा. हे बाहेरचे तुम्ही दाखवायसाठी करताय तो फिटनेस आहे. आज ब्रुसलीचा जो फिटनेस आहे आणि सलमान खानचा जो फिटनेस आहे, फरक आहे का दोघांमध्ये? हो. आज ब्रुसलीची बॉडी मुवमेंट्स, फ्लेक्झिबिलिटी ती सलमानकडे आहे का? नाही. मग तुम्हाला कुठला फिटनेस हवा आहे? तुम्हाला फक्त दाखवायचा फिटनेस हवा आहे का, जो भरपूर रिस्क फॅक्टर घेऊन येणार आहे बरोबर, का तुम्हाला रिअल फिटनेस हवा आहे जो फ्लेक्झिबिलिटी आणि फंक्शनॅलिटीसाठी परफेक्ट आहे? सो दॅट शुड बी द पर्स्पेक्टिव्ह. वाव. राईट. आय गेस खूप म्हणजे जे गरजेचं होतं की बेसिक काय म्हणतात, एक बेसिक क्रॅश कोर्स जो गरजेचा होता हार्ट समजून घेण्याचा, हार्ट टू हार्ट कॉन्व्हर्सेशन. ते म्हणजे मला आता शास्त्रीय संगीतात असताना पहिला आलाप असतो, आलापी असते, ती आता आलापी झाली आपली, की बेसिक कळलंय, आता पुढे जायचंय. म्हणजे ऍक्च्युली हार्ट डिसिजेसमध्ये डीप डाईव्ह करण्याआधीचं एक बेसिक ग्राउंड सेटिंग आहे, अंडरस्टँडिंग आहे, ते करण्यासाठीचा खूप इम्पॉर्टंट एपिसोड होता. पुढच्या दोन्ही एपिसोडमध्ये आपण BP मॅनेजमेंट, BP रिव्हर्स करता येतं का, ब्लड प्रेशर म्हणजे नक्की काय असतं, आणि सरांनी जसं आता सांगितलं त्याचा काथ्याकूट करून अगदी विस्तृतपणे सांगितलं तसंच आपल्याला समजून घेणार आहोत. आणि अर्थात बाकी हार्ट, आपण ब्लॉकेजेसबद्दल आता बेसिक बोललो, पण त्याच्या ट्रीटमेंट्स, ब्लॉकेजेस नक्की कसं रिव्हर्स करता येतात का, कोणासाठी शक्य आहे, कोणासाठी नाही शक्य, ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या एपिसोड 2 आणि 3 मध्ये बघणार आहोत.
येस, थँक्यू सो मच सर, तुम्ही आलात Thank you. आणि धन्यवाद. इतका मनापासून प्रेमानं आम्ही मूर्खासारखे प्रश्न विचारले काहीतरी पण फार प्रेमानं समजावून सांगितल्यासाठी Thank खूप you. खूप आभार. धन्यवाद. येस, लो बसावा.